Hello dear students, good evening to everyone. Okay, now start the most important chapter for your upcoming board examination known as electrochemistry. The electrochemistry has a weightage 5 to 7 mark weightage, and now start the one short series as well as the important question for the upcoming board examination 2023. Hello dear students, good evening to everyone. Okay, now start the Hello, please check the sound and screen, both are clear. Sound and screen both are clear. Okay, now that's from the electrochemistry. That's a 5 to 7 mark weightage. One diagram for 2 marks. तर इथे डायग्राम असणार आहे. डायग्राम तुम्हाला लक्ष द्या. तर ह्या डायग्राम असणार 2 मार्क्स साठी. यस, साऊंड क्लिअर आहे. हां, ओके. चला मी इथे नोट करतो प्लीज. हां, इथे ठीक आहे. इलेक्ट्रोकेमिस्ट्री, दिस इज 5 to 7 mark weightage. यस सिद्धू, ओके. तर इलेक्ट्रोकेमिस्ट्री 5 to 7 mark weightage आहे. इथे एक डायग्राम असेल तुम्हाला. डायग्राम फॉर 2 marks. एक डायग्राम आहे 2 marks. न्यूमेरिकल, इथे तुम्हाला एक न्यूमेरिकल आहे 2 marks चा एक न्यूमेरिकल आहे. एक डेफिनेशन आहे 1 mark साठी डेफिनेशन, आणि सेल रिएक्शन आहे. सेल रिएक्शन्स 2 marks साठी. सेल रिएक्शन 2 marks साठी. तर दिस इज वेटेज. तर हा चॅप्टर बोर्ड एक्झामिनेशन 2023 ला या पॅटर्न मध्ये, दीज आर द मार्क डिस्ट्रीब्युशन. मार्क्स डिस्ट्रीब्यूशन for board examination, upcoming board examination, these are the mark distribution. Diagram 1 mark. तर एक डायग्राम ड्रॉ करायची तुम्हाला. ऍक्च्युअली 2 marks साठी एक डायग्राम, न्यूमेरिकल 2 marks साठी एक डेफिनेशन 1 mark आहे. 1 mark डेफिनेशन अँड सेल रिएक्शन 2 marks. हँड रायटिंग कळत नाही का? ओके, डायग्राम थोडं घाईत लिहितोय. ऍक्च्युअली ते हे चालत नाही व्यवस्थित, रायटिंग पॅड चालत नाही त्यामुळे. हो सांगतो मी, आपण नोट करून घ्या. डायग्राम 2 mark. डायग्राम 2 mark न्यूमेरिकल, आणि हा जो न्यूमेरिकल आहे ऍक्च्युली हा सॉल्व न्यूमेरिकल आहे. ओके, डेफिनेशन 1 mark आणि सेल रिएक्शन 2 mark. ओके, डायग्राम कोणते पाहत यामध्ये इम्पॉर्टंट पार्ट काय असणार आहे, तर व्हॉट आर द डायग्राम्स. तर तुमच्याकडे टेक्स्ट ओपन असेल तर यस, ओके गुड. तर डायग्रामचा पार्ट एक सांगतो मी, कोणती डायग्राम असेल तर आपल्याकडे टेक्स्ट बुक ओपन असेल तर यस आपण मार्क करून घ्या. हा, न्यूमेरिकल साठी फॉर्म्युला तर आहे तो. यस, ओके. ही एक डायग्राम मार्क करा, इलेक्ट्रोलिसिस ऑफ फ्यूज NaCl. डायग्रामच्या सिरीज झाल्यात आय थिंक. डायग्राम चेक करा आपण. मी डायग्राम मागे पण सांगितलं तुम्हाला. दिस इज अ डायग्राम. नेक्स्ट डायग्राम, SH स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. ही एक डायग्राम. ऍक्च्युली हा क्वेश्चन विचारला गेलाय मार्च साठी, मार्च एक्झाम, मार्च 2022.
ओके, स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. तर ही एक डायग्रॅम इम्पॉर्टंट आहे. ड्राय सेल डायग्रॅम, डायग्रॅम करा आपण. डायग्रॅम इम्पॉर्टंट आहे. ड्राय सेल, लिकलँड सेल. लीड स्टोरेज बॅटरी, डायग्रॅम इम्पॉर्टंट करा डायग्रॅम. आणि देन H2O2 fuel cell. Where it is H2O2 fuel cell? Yes, this is H2O2 fuel cell. बस एवढंच डायग्राम करायचं. यांच्यापैकी एक डायग्राम आहे. H2O2 fuel cell. त्यानंतर अगोदर एक लीड स्टोरेज बॅटरी. ओके, आणि देन ड्राय सेल, लिकलँड सेल. ओके, त्यांची एक डायग्राम. SH स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड आणि इलेक्ट्रोलायसिस ऑफ द फ्यूज NaCl. अंडरस्टूड एव्हरीवन? सॉरी. ही जी डायग्राम आहे, डायग्राम 2 मार्क्सची असेल. डायग्राम मध्ये काय काय असणार पहा. डायग्राम्स मध्ये नंबर 1 इलेक्ट्रोलायसिस ऑफ फ्यूज, इलेक्ट्रोलायसिस ऑफ फ्यूज NaCl. SH स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. ड्राय सेल, ड्राय सेल known as the लिकलँड सेल, लिकलँड सेल. आणि देन नेक्स्ट लीड स्टोरेज बॅटरी. आणि H2O2 फ्युएल सेल. वन, टू, थ्री, 4, 5. ठीक आहे. तर यांच्यापैकी एक डायग्राम तुम्ही करू शकता 2 मार्क्ससाठी. 2 मार्क्स. ओके, देन न्यूमेरिकल. तर न्यूमेरिकल सॉल्व न्यूमेरिकल करा आपण. डेफिनेशन नंतर सेल रिॲक्शन्स. सेल रिॲक्शनचा इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे H2O2 फ्युएल सेल आणि ड्राय सेलचा पार्ट आहे. ओके, देन इम्पॉर्टंट फॉर्म्युलेशन्स कोणकोणते असेल पायामध्ये. तर याच्यामध्ये क्वेश्चन्स इम्पॉर्टंट कोणकोणते. तर नंबर 1 थेरॉटिकल पार्टमध्ये तर 1 मार्कसाठी फॉर 1 मार्क क्वेश्चन स्टेट क्लोरस लॉ. 1 मार्कसाठी जस्ट व्हॉट इज द क्लोरस लॉ. What is the Clorus law of independent migration of ions? तर ऍक्च्युअली क्लोरस लॉ तुम्ही स्टार्टिंगला चेक करू शकता. ऍट द एंड, ओके, ऍट द स्टार्टिंग मध्ये तुम्हाला इथे क्लोरस लॉ दिसेल. ओके, तर दिस इज द स्टेटमेंट ऑफ द क्लोरस लॉ. At the infinite dilution, each of ion migrate independent of co-ion and contribute to total molar conductivity of an electrolyte irrespective of the nature of the other ion to which it is associated. This is actually statement. हे स्टेटमेंट पाहिजे. दिस इज अ स्टेटमेंट. आणि देन हे नोट करू शकता तुम्ही मॅथमॅटिकल फॉर्म. बस एवढंच नोट करायचंय 1 मार्कसाठी. क्लोरस लॉ. स्टेट क्लोरस लॉ ऑफ इंडिपेंडंट मायग्रेशन ऑफ आयन. पण क्वेश्चन रिपीट आहे हा. जुलै 2022 ला पण आहे, सप्टेंबर 2021 ला पण आहे. रिपीट क्वेश्चन हा. दीज आर द रिपीटेड क्वेश्चन्स. राइट मैथमेटिकल एक्सप्रेशन ऑफ मोलर कंडक्टिविटी ऑफ गिवन एट इन्फिनाइट डायल्यूशन. मोलर कंडक्टिविटी ऑफ द गिवन सॉल्यूशन एट इन्फिनाइट डायल्यूशन. मैथमेटिकल एक्सप्रेशन. दैट्स द लैम्बडा नॉट. यस, दिस इज अ एक्सप्रेशन. म्हणजे हे एक्सप्रेशन पाहिजे.
Define cell constant. Define cell constant. Cell constant is equal to length divided by area. Length divided by area, that is cell constant. Molar conductivity. Define molar conductivity. Molar conductivity is equal to 1000 K divided by C. Conductivity to the concentration of the solution. Resistivity. Define the following term: resistivity. Okay, this is known as the resistivity. Resistivity is the resistance of the conductor of unit length and unit cross sectional area. So yes, this is the definition of resistivity. Okay, high question, repeat question. Write unit of cell constant. Unit of cell constant is the length divided by area, length in meter divided by meter square. So it is the per meter. Meter cancel, per meter. Write one application of chlorus law of independent migration of ion. July 2022 the question, 1 mark setting. And write the relationship between molar conductivity and conductivity, 1 mark. Lambda is equal to 1000 K divided by C. So yes, these are the total 9 questions on the basis of the conductivity. तर कंडक्टिव्हिटीचा जो पार्ट आहे त्याचे एवढे क्वेश्चन्स विचारले गेलेत. ओके, नोट करताय तुम्ही सर्वजण? हे क्वेश्चन नोट करून घ्या प्लीज. ते सर्व बोर्डचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहे. हे सर्व क्वेश्चन 1 मार्क्स साठी. ऑल दीज आर क्वेश्चन फॉर 1 मार्क. एक MCQs ला क्वेश्चन याच्यातला जाऊ शकेल न्यूमेरिकल थ्रू. शॉर्ट एक न्यूमेरिकल जाऊ शकेल 1 मार्क्स साठी न्यूमेरिकल MCQs. काही डाऊट यामध्ये? ओके, देन नेक्स्ट याचे काही MCQs असेल. दीज आर द MCQs. तर ॲक्च्युली हा क्वेश्चन विचारला गेला आहे दॅट्स जुलै 2018 मध्ये. आणि हा एक क्वेश्चन सोपा क्वेश्चन आहे ॲक्च्युली. द SI युनिट ऑफ द सेल कॉन्स्टंट. सेल कॉन्स्टंटचं SI युनिट काय? व्हॉट इज द SI युनिट ऑफ सेल कॉन्स्टंट? येस, सेल कॉन्स्टंटचं SI युनिट पर मीटर आहे. These are the per meter. Okay. Then molar conductivity. Molar conductivity of the BA salt. BA salt gives the B plus A minus. So it is the BA value how much? 180 and 220. Cations and anions. So ह्या दोघांची ॲडिशन करा. हाऊ मच व्हॅल्यू? 180 प्लस 220. दिस इज युअर आन्सर. हाऊ मच आन्सर? कोण सांगेल मला आन्सर किती असेल? 400 ना? 400. सो ऑप्शन नंबर डी इज करेक्ट. दिस इज 400. अंडरस्टूड इवन? येस, दीज आर द क्वेश्चन्स. हे क्वेश्चन बोर्डचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहे. आणि देन हे काही स्टार्टिंगचे क्वेश्चन्स आहे. ओके, देन त्यानंतर हे काही क्वेश्चन्स IMP क्वेश्चन्स आहे. ठीक आहे, ते IMP क्वेश्चन्स एक त्यामध्ये मी इन्क्लूड केलेत. डायग्राम करायचे आपल्याला. डायग्राम 2 मार्क्स साठी डायग्राम आहे. देन त्यानंतर हा एक क्वेश्चन्स आहे.
Okay, draw neat and label diagram. Draw neat and label diagram for dry cell. Dry cell ची diagram 2 mark. Write the cell reaction in lead storage battery during discharge. 2 marks साठी question. Draw neat and label diagram of lead storage battery. Lead storage battery 2 marks साठी diagram important आहे. Write electrode reaction and the net cell reaction for fuel cell. तर हा क्वेश्चन IMP करा आपण. This is IMP question. What is fuel cell? Write cathode and anode reaction in fuel cell. 2 marks साठी क्वेश्चन. Define reference electrode. तर हा मार्च 2022 ला पण विचारलाय क्वेश्चन. सॉरी 1 marks साठी मार्च 2022 रेफरन्स इलेक्ट्रोड. जस्ट डिफाइन करायचं आहे तुम्हाला. ड्रॉ नीट अँड लेबल वेल लेबल डायग्राम ऑफ प्रायमरी रेफरन्स इलेक्ट्रोड म्हणजे SHE. SHE बद्दल नोट करायचं आहे. These are for SHE standard hydrogen electrode diagram. Construct a label diagram for following cell. तर एका बाजूला झिंक हाफ सेल आहे, एका बाजूला ही पूर्ण सेल आहे ना, ही पूर्ण सेल SHE आहे. दिस इज SHE and this is झिंक हाफ सेल सॉल्ट ब्रिज मध्ये. ठीक आहे, तर हे 2 क्वेश्चन नका करू. हे कॅलोमेलचे नाही करायचे, तुम्ही नका करू ते. हाँ, हे इम्पॉर्टंट आहे. 4 ऍप्लिकेशन्स ऑफ इलेक्ट्रोकेमिकल सिरीज. हे इम्पॉर्टंट आहे. हा विचारलाय पहा जुलै 2022. Four applications of the electrochemical series. And with the help of the equation delta G naught is equal to minus NF E naught cell. Explain that cell potential is an intensive property. हा एक क्वेश्चन IMP करून ठेवा आपण. दिस इज IMP क्वेश्चन ऑल्सो 2 marks साठी. जनरली तुम्हाला काय असेल 2 marks साठीच क्वेश्चन विचारते. आणि पर्टिक्युलर यासाठी काय असणार आहे पहा, मी आता इथे नोट पण करून ठेवलंय. ठीक आहे, या बाजूला एक डायग्राम. ओके, डायग्रामचा क्वेश्चन आहे. डायग्राम 2 marks साठी. त्यानंतर 1 markचा क्वेश्चन असेल 1 mark क्वेश्चन. तो व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन किंवा डेफिनेशन लॉज मध्ये पण 1 mark साठी. डेफिनेशन लॉ. लॉ मध्ये. ठीक आहे, किंवा 1 मार्कला घ्या त्याला. दिस इज फॉर 1 mark. न्यूमेरिकल 2 marks न्यूमेरिकल. आणि सेल रिॲक्शन्स 2 marks साठी. ठीक आहे, तर असे टोटल 7 marks वेटेज असेल. त्यानंतर हा एक क्वेश्चन आहे. आता हा आत्ता विचारला क्वेश्चन आहे. ठीक आहे, 1 by 1 सर्वच क्वेश्चन आपण सॉल्व्ह करू त्यामध्ये. ओके, कॅन सॉल्व. हा काय करायची गरज नाही. हा नका करू आपण, हा पण नका करू. ठीक आहे, 2 क्वेश्चन नका करू. हा करा 15 मध्ये राईट द नस्ट इक्वेशन अँड एक्सप्लेन द टर्म्स इन्व्हॉल्व इन इट. इम्पॉर्टंट आहे हा. दिस इज IMP. नस्ट इक्वेशन. डिफाइन इलेक्ट्रोकेमिकल सिरीज. राईट इज ऍप्लिकेशन. रिपीट क्वेश्चन आहे 3 marks साठी. ड्रॉ नीट लेबल डायग्राम. डायग्रामची क्वेश्चन आहे. H2O2 फ्युएल सेल 2 markला. ड्रॉ नीट लेबल डायग्राम ऑफ SHE स्टँडर्ड हायड्रो इलेक्ट्रोड. जुलै 2019, 2020, 2022. हा पहा लास्ट इयर मध्ये पण क्वेश्चन विचारला गेलाय 2 marks साठी. डायग्राम
डायग्राम तर ड्रॉ करता आलीच पाहिजे तुम्हाला. डिफाइन द टर्म करोजन, हा क्वेश्चन नका करू. ठीक आहे. हा क्वेश्चन पहा, राईट द व्हॅल्यू ऑफ 2.303 RT डिवायडेड बाय F. हाऊ मच व्हॅल्यू बिकम 0.0592 volt in next equation. September 2021, 1 mark. Write function of salt bridge, 1 mark set. And write the cell representation of standard hydroelectrode. आता एक लक्ष द्या, याचं जे रिप्रेझेंटेशन आहे तुमच्या टेक्स्टमध्ये रॉंग आहे ॲक्च्युली. मी त्यात करेक्शन आहे. ठीक आहे, मी ते करून देतो तुम्हाला करेक्शन. तर टेक्स्टबुकमध्ये जे नोट केलं आहे दिस इज रॉंग. ॲक्च्युली ते करेक्ट काय पहा. SH स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. ओके, H plus 1 molar and then H2 gases. ठीक आहे, आय थिंक याच्यात करेक्शन झालं आहे याच्यात. दुसरी टेक्स्टमध्ये रॉंग आहे. आय थिंक काही टेक्स्टमध्ये रॉंग आहे, काही टेक्स्टमध्ये करेक्ट आहे. हां, हे बरोबर नोट झालं. H plus 1 molar H2. येस, दिस इज द फॉर्म्युलेशन. येस, दिस इज करेक्ट. हे पाहिजे आपलं. ऋषी गेट इट. तर यस, दिस इज अ रिप्रेझेंटेशन. हे रिप्रेझेंटेशन लक्षात ठेवा आपण. ऋषी अभ्यास झाला की ह्या चॅप्टरचा इलेक्ट्रोकेमिस्ट्री. दिस इज टू मच इझी चॅप्टर. सर्वात सोपा चॅप्टर असेल इलेक्ट्रोकेमिस्ट्री. डायग्रॅम आहे, त्यामध्ये डायग्रॅम सॉल्व्ह करायचे 2 मार्क्ससाठी डायग्रॅम. आणि दॅट्स अ न्यूमेरिकल. न्यूमेरिकल इझी आहे. डेफिनेशन न्यूमेरिकल. ओके, तर हे नोट करता आले पाहिजे सर्वांना क्वेश्चन. दीज आर द व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स फॉर युअर एक्झामिनेशन, अपकमिंग बोर्ड एक्झामिनेशन. SH स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. हां, JEE लेवल केलं आपण, मग ठीक आहे, गुड. आणि रेफरन्स इलेक्ट्रोडची डेफिनेशन आहे पाहिजे. अ रेफरन्स इलेक्ट्रोड इज डिफाइंड ॲज अ इलेक्ट्रोड हुज पोटेन्शियल इज आर्बिट्ररी टेकन ॲज अ 0 और इट इज एक्झॅक्टली नोन. तर हा क्वेश्चन मार्चमध्ये विचारला आहे. मार्च एक्झामिनेशन 2022. तर प्लीज हा मार्चचा क्वेश्चन आहे. डेफिनेशन मार्च. आणि ही जी डायग्रॅम विचारली ना, तर दीज आर द डायग्रॅम. तर ही डायग्रॅम मार्च 2022 चे. हां, ओके, येऊ शकेल ना, येऊ शकेल. पहा ना, हे जे न्यूमेरिकल आहे. ठीक आहे, मी तुम्हाला न्यूमेरिकल सॉल्व्ह करून देतो, चालेल. ठीक आहे, चला न्यूमेरिकलकडे जाऊ आपण. न्यूमेरिकल तुमचा प्रॉब्लेम न्यूमेरिकल आहे. ठीक आहे, देतो सॉल्व्ह करू मी. एक लक्ष द्या, तर न्यूमेरिकल काय पहा. द स्टँडर्ड EMF ऑफ द फॉलोइंग सेल इज. तर तुम्हाला स्टँडर्ड EMF दिलेला आहे E0 सेल. एक लक्ष द्या, E0 सेल गिवन आहे 0.463 व्होल्ट. ओके, देन E0 सिल्वर गिवन आहे. व्हॉट इज द स्टँडर्ड सेल पोटेन्शियल कॉपर. E0 काय विचारलंय, कॉपर. E0 कॉपर इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. एक लक्ष द्या, आता इकडे हा जो दिसतो ना, हा लेफ्ट साइड ॲनोड आहे. दिस इज ॲनोड. आणि हा जो राईट साइड आहे हा कॅथोड आहे. लेफ्ट साइड ॲनोड, राईट साइड कॅथोड. मग देअरफॉर E0 सेल, हाऊ टू कॅल्क्युलेट द E0 सेल. तर E0 सेल इज इक्वल टू E0 ॲनोड मायनस, सॉरी, नंबर 1 E0 कॅथोड घ्या. E0 कॅथोड मायनस E0 ॲनोड. E0 ॲनोड, कॅथोड मायनस ॲनोड करा. E0 कॅथोड मायनस E0 ॲनोड.
देन आता सेल पोटेन्शियल गिवन आहे, हाऊ मच व्हॅल्यू 0.463. कॅथोड व्हॅल्यू हाऊ मच गिवन, सिल्वर ना, सिल्वर इज अ कॅथोड, ई नॉट सिल्वर, ई नॉट सिल्वर minus anode copper, E naught copper, value given है 463 is equal to silver value how much 0.8 minus E naught copper we have to calculated. मग ही मायनस इकडे लेफ्टला घेऊन या, ती प्लस येईल, मायनस लेफ्टला या प्लस घेऊन, बरोबर. मग ई नॉट कॉपर इज इक्वल टू किती असेल 0.8 मायनस 0.4. हाँ यस, ऑप्शन नंबर बी करेक्ट. ऋषि यस, ऑप्शन नंबर बी करेक्ट. 0.0337, 0.4 बरोबर का, ही व्हॅल्यू 463. अंडरस्टूड. नेक्स्ट हा कॅलोमेलचा, हा काय करायची गरज नाही, हा नका करू तुम्ही. ओके, हा करा आपण. In the representation of the galvanic cell, the ions in the same phase, the ions in the same phase are separated by the single vertical line, double vertical line म्हणजे salt bridge, double vertical line म्हणजे काय, salt bridge, salt bridge, indirect contact. हो मग ते सांगतो, हेच क्वेश्चन येतात सीईटीचे, ऍक्च्युली बोर्डचे क्वेश्चन आहे. तर दीज आर फॉर, ओके, कॉमा, याचा आन्सर दे ऋषी, क्वेश्चन नंबर 3चा आन्सर दे. एक असं सिंगल व्हर्टिकल लाईन नाही, सिंगल व्हर्टिकल लाईन काय सांगते माहिती आहे तुम्हाला, आयन्स इन द सेम फेज नाही, तर सिंगल व्हर्टिकल लाईन एक्सप्लेन द दॅट्स अ बाउंड्री फेज डिफरन्स. सिंगल व्हर्टिकल लाईन म्हणजे फेज बाउंड्री, फेज बाउंड्री, फेज बाउंड्री, फेज बाउंड्री म्हणजे एक सॉलिड एक लिक्विड, एक सॉलिड एक लिक्विड म्हणजे सिंगल व्हर्टिकल लाईन. सॉलिड लिक्विड असेल तर सिंगल व्हर्टिकल लाईन. ठीक आहे, मी आपल्याला शो करतो, एखादा आहे का एक्झाम्पल इथे. एनी एक्झाम्पल गिवन आहे का टेक्स्ट मध्ये? ठीक आहे, याच्यात नसेल पण थांबा एक मिनिट, माझ्या नोट्स मध्ये तर शुअर असणारच, कोणतं इथेच नाही. हां ठीक आहे, मी ओके रूल्स मध्ये शो करतो आपल्याला. ठीक आहे, रूल्स मध्ये चेक करा. Okay, where it is written as that's a cell representation. Cell notation, okay, cell representation. हो कोमा आहे, पण थांबा ना एक मिनिट, रूल्स तर तुम्ही घ्या एकदा, तुम्हाला पण समजले पाहिजे ना. इथे पाहते. Okay, formulations or the short notation of the galvanic cell. Understood it well? Then the insoluble species are in the, that's a position adjacent to the metal electrode. Single vertical line. Single vertical line between the two phases, phase boundary. Indicate the direct contact between them. Double vertical line. Double vertical line represent the salt bridge. The additional information such as concentration, single half line,
return this one, then and gases, then solid electrode. Okay, example. ठीक आहे, आपल्या नोट्समध्ये चेक करतो एकदा मी. थांब एक मिनिट. Representation of the electrodes. ओके, these are the redox electrode. आणि ह्या redox मध्ये तर पहा हा जो इलेक्ट्रोड रिप्रेझेंट केलाय, these are the representation of electrode here written as a comma between two ions. तर हा आयन्स आहे, दिस इज आयन्स, आणि हा पण आयन्स आहे. तर यांच्यामध्ये रिटर्न ॲज अ कॉमा, रिटर्न ॲज अ कॉमा, दिस इज ऑल्सो कॉमा बिटवीन दिस टू वन. ह्या दोघांच्या मध्ये काय रिटर्न आहे, कॉमा आहे. म्हणजे आयन्स असेल, दीज आर द आयन्स अँड आयन्स. तर इन बिटवीन द टू आयन्स देर इज रिटर्न ॲज अ कॉमा. ठीक आहे, तर ॲक्च्युली हा तो रूल आहे, त्यामध्ये चेक करा आपण. ओके, हां करेक्ट आहे ऋषी, येस. तर इन द रिप्रेझेंटेशन ऑफ द गॅल्व्हॅनिक सेल द आयन्स इन द सेम फेज आर सेपरेटेड बाय द कॉमा, दिस इज कॉमा. सेमिकोलन कुठेच वापरत नाही, सेमिकोलन कुठेच वापरत नाही. आणि सिंगल व्हर्टिकल लाईन कुठे, फेज बाउंड्री. डबल व्हर्टिकल लाईन सॉल्ट ब्रिज. थँक्यू ऋषी. देन नोट करा नेक्स्ट. इन हायड्रोजन ऑक्सिजन फ्युअल सेल द कार्बन रॉड आर इमर्ज इन द हॉट सोल्युशन ऑफ द KOH. तर दिस इज अल्कली, KOH. This is KOH alkali, alkali KOH. Next question, the standard potential of the cell in the following reaction. तर आता स्टँडर्ड सेल पोटेन्शियल म्हणजे काय असणार आहे, E नॉट सेल इज इक्वल टू E नॉट कॅथोड, E नॉट कॅथोड मायनस E नॉट एनोड, E नॉट एनोड. हो, मग आता मग हा कॅथोड कोण आहे पाहता, हा CD गिव CD2+, म्हणजे ऑक्सिडेशन आहे, दिस इज ऑक्सिडेशन, म्हणजे हा एनोड आहे.
दिस इज ॲनोड. मग हा कॉपर कोण असणार आहे? कॅथोड. कॉपर इज अ कॅथोड. मग सो दॅट्स ई नॉट कॉपर मायनस ई नॉट सी डी इज इक्वल टू कॉपरची व्हॅल्यू गिवन आहे हाऊ मच 0.334 मायनस कॅडमियम व्हॅल्यू गिवन -0.433 व्होल्ट. मायनस मायनस बिकम प्लस 0.334 प्लस 0.433 0. किती असेल 7 0.7 प्लस व्हॅल्यू 0.7 समथिंग 737. येस ऑप्शन नंबर बी करेक्ट आहे. 0.737 व्होल्ट. तर हा क्वेश्चन आत्ताचा विचारलाय मार्च 2022 चा क्वेश्चन आहे. इन सॉल्व करता ऋषी क्वेश्चन सॉल्व करता येऊ शकेल का आपल्याला? हा मार्च 2022 चा क्वेश्चन आहे. दिस आर क्वेश्चन फ्रॉम मार्च 2022 एक्झामिनेशन बोर्ड एक्झामचे क्वेश्चन आहे. ओके इझी क्वेश्चन आहे. मग आता हा क्वेश्चन सॉल्व करा आपण जुलै 2022. एक लक्ष द्या आता जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व करा. आता रिव्हिजन करत काय बसू नका. रिव्हिजन थ्रू क्वेश्चन करा आपण. क्वेश्चन वाइज रिव्हिजन म्हणजे दॅट्स सॉल्विंग द क्वेश्चन रिव्हिजन. हा केलाय सॉल्व गुड. द स्टँडर्ड ईएमएफ ऑफ द फॉलोइंग सेल. स्टँडर्ड ईएमएफ विचारले मी काय विचारले ई नॉट सेल. मग देअरफॉर ई नॉट सेल इज इक्वल टू काय असणार आहे ई नॉट कॅथोड मायनस ई नॉट ॲनोड. आता इथे तर एकदम सोपं आहे. तर मला सांगा झिंक हा कोण आहे ॲनोड आहे. झिंक हा ॲनोड आहे आणि क्रोमियम हा कॅथोड आहे. लेफ्ट साइड ॲनोड असते माहिती ना सर्वांना. लेफ्ट साइड ॲनोड राईट साइड कॅथोड. मग देअरफॉर ई नॉट कॅथोड कोण असणार आहे क्रोमियम. क्रोमियम कॅथोड आहे मायनस ई नॉट झिंक. सबस्टिट्यूट द व्हॅल्यू विल गेट द आन्सर. क्रोमियमची व्हॅल्यू किती 0. दिस इज व्हॅल्यू फॉर क्रोमियम मायनस 0.74 मायनस झिंक व्हॅल्यू हाऊ मच अगेन मायनस 0.76 मायनस मायनस बिकम प्लस व्हॅल्यू मायनस 0.74 प्लस 0.76 so value become 0.76 minus 0.74 is equal to 0.02 volt. Rushi, yes, you are right. 0.02 volt. Option number B correct है. हाँ 0.02 volt. तो हा क्वेश्चन जुलैचा क्वेश्चन आहे पहा. दिस आर क्वेश्चन फॉर जुलै 2022 बोर्डचे क्वेश्चन आहे ऍक्च्युली. आणि सीईटी तुम्ही सॉल्व केलंय ना ऋषी 2021 सॉल्व केले सर्व PYQs तू आय थिंक. ओके 2021 2022 ऑल्सो. तर हे सर्व क्वेश्चन तुम्हाला सीईटीचे पण दिसतील कारण हे बोर्डचे पण क्वेश्चन्स आहे. सेम क्वेश्चन सीईटीला पण येतात. ओके तर दीज आर द क्वेश्चन. तर पहा एवढे न्यूमेरिकल आपण सॉल्व केले. ऍक्च्युली सर्व बोर्डचे क्वेश्चन आहे प्रिव्हियस इयर बोर्ड. ओके हां याच्यानंतर न्यूमेरिकल. हां वेर इट इज न्यूमेरिकल या दिस इज न्यूमेरिकल. देन पहा त्याच्यामध्ये कॅल्क्युलेट द ईएमएफ ऑफ द फॉलोइंग सेल. ईएमएफ विचारले ॲट 20. ठीक आहे आपण असं करू. या वर्षीचा क्वेश्चन आहे का एखादा 2022. हा क्वेश्चन ठीक आहे 2020चा आहे या वर्षी कारण अदोरचे ओके एमसीक्यूज होते ना त्यामुळे. पाहिले सर्व क्रॅश कोर्सचे ऋषी. येस माहिती आहे मला. येस यू आर टॅलेंटेड. आय थिंक अनिलनी पण सर्व सॉल्व केलेत. आय थिंक अनिल तर आउट ऑफ आता केमिस्ट्री 100/100% आहे. हो आता 2022 एक देतो मी आपला. ठीक आहे पण वेट करा आता बोर्ड एक्झाम झाली नंतर मी काय करेन तर वेळ भेटला ना नक्की सीईटी 2022 सॉल्व करून देईन. ठीक आहे हो शुअर. वेळ भेटला तर हे पण लक्षात ठेवा. ॲक्च्युली वेळ 9:30 नंतरच असतो मोस्टली कारण लास्ट टाइमच्या सिरीज तुम्ही पाहिल्या असेल तर नियरली 10, 9:30, 11 सिरीज होत्या नाईटमध्ये. तर ठीक आहे मी प्रयत्न करेन तुम्हाला द्यायचं आहे 2022.
That's a PYQ series through. PYQ series 2021, just like 2021 series सर. ठीक आहे. तर लास्ट इयर स्टुडंटला बेनिफिट पण झाला 2021चा. मोस्ट ऑफ स्टुडंट गॉट द दॅट्स अ 99-100%. तर लक्ष द्या, हे जर का तुम्ही सॉल्व्ह केलं PYQ 2022 फॉर 2023 एक्झामिनेशन, तर यू विल गेट द 100%. हा, तर हे 100% मिळणार तुम्हाला शुअर. आणि सीईटी सोपं आहे, लक्ष द्या, पण जे सॉल्व्ह करतात त्यांनाच इझी वाटतं हे. आता तुमचा कॉन्फिडन्स वाढला असेल. ठीक आहे. हा एक क्वेश्चन घ्या चला. तर राईट द सेल रिॲक्शन अँड द कॅल्क्युलेट द E0 सेल. तर E0 सेल विचारलंय तुम्हाला. सेल रिॲक्शन तर तुम्ही नोट करू शकता. 2022 पण सॉल्व्ह केलंय. ओके, गुड. E0 cell of the following chemical reaction. The aluminum gives aluminium 3 plus zinc Zn2 plus E0 cell. Then how to solve the E0? हा कोणी असणार आहे? This is anode, and this is cathode. Anode and cathode. Then how to define? Therefore the E0 cell is equal to E0 cathode minus E0 anode. Then who is the cathode? Cathode is the zinc. So it is E0 zinc. Minus who is the anode? Anode is the aluminium. Therefore the E0 aluminium. किती आन्सर येते? 0.9 आन्सर आहे. ओके ओके, त्यांनी दिलेत का? ओके, गुड. मग ठीक आहे, काय हरकत नाही ऋषी. पण सर्व आहेत का त्यामध्ये? आय थिंक मला नाही वाटत की सर्व असेल त्या, पण ठीक आहे, चेक करा आपण. ऑल 2022. तर E0 सेल इज इक्वल टू झिंक आणि काय? ॲल्युमिनियम. मग झिंक हाऊ मच आहे? मायनस 0.76 मायनस अगेन मायनस 1.66. मायनस मायनस बिकम प्लस 0.76 प्लस 1.66. सो व्हॅल्यू बिकम्स. तर ही आन्सर किती होऊ शकेल पहा? इज इक्वल टू, इथे सॉल्व्ह करतो मी, 1.66 मायनस 0.76. So answer become करेक्ट सांगता आपण किती? 0.9 का? 0.9 व्होल्ट. येस, यू आर राईट ऋषी. सर्व आहेत. ओके, गुड. मग सॉल्व्ह करा आपण सर्व क्वेश्चनचा. तर हे नोट झालंय का सर्वांचं? E0 सेल, E0 कॅथोड मायनस एनोड, E0 cathode minus anode, E0 zinc minus E0 aluminium minus 0.76 minus 1.66 volt. So value become, how much value become? Minus 0.76 plus 1.66. Question March 2020. Okay, that's a 2020 चा question, 2 marks साठी. तर प्लीज एक लक्षात ठेवा, तुम्हाला ह्या टाइपचेच क्वेश्चन असणार. ऑल दीज आर द सेम टाइप क्वेश्चन्स. अंडरस्टूड इवन? आता रिॲक्शन नोट करायचे तुम्हाला. तर रिॲक्शन काय पाहता? सेल रिॲक्शन. तर ॲल्युमिनियम गिव्ज, म्हणजे ॲट ॲनोड ॲल्युमिनियम गिव्ज ॲल्युमिनियम 3 प्लस 3 इलेक्ट्रॉन. ओके, and then zinc Zn2 plus 2 electron, 2 gives the zinc. आता इलेक्ट्रॉन बॅलन्स होतात का इथे? नाही. तर इलेक्ट्रॉन बॅलन्स झाले पाहिजे. हा, डिलेटेड नाही आहे ऋषी. हा, येस, यू आर राईट, डिलेटेड. एक लक्ष द्या, मी तुम्हाला सीईटी साठी ना, त्यासाठी इथे काही क्वेश्चन सेट देणार आहे. ठीक आहे, इथे देतो मी तुम्हाला. तर याच्यामध्ये 2022 ना PYQs, आणि ॲक्च्युली पहा, म्हणजे 2022, 2021, ठीक आहे, आणि त्याच्या अगोदरचे 2020 टू 2014 पासूनचे 2014, ठीक आहे, 2020 हे तर डिलीटेड नाही, माहिती ना तुम्हाला. हां, तर यांच्यातले सिलेक्टेड क्वेश्चन्स 2022 चे ऑल 2021 चे पण ऑल सीईटी, आणि प्लस 100 सिलेक्टेड MCQs पर चॅप्टर, आणि त्याच्यामध्ये ऑल सिलेबस इन्क्लूड असेल. ऑल, जो डिलीटेड नाही असं काय नाही, ऑल सिलेक्टेड MCQs. येस, एवढे करू शकता आपण, बस एवढेच करा, यापेक्षा जास्त करायची गरज नाही.
2004 ची काय करायची गरज नाही. नो 4 ची काय करतोय आपण ऋषी? 2004 पासून नो, एवढं नका. एक फिजिक्स साठी मी सांगेन, फिजिक्स टू मच इझी असतं सीईटीचं. लास्ट इयर सॉल्व आय थिंक चेक करा एकदा, प्लेलिस्टमध्ये आय थिंक असेल पहा, लास्ट इयर चेक करा. कारण लास्ट इयर स्टुडंटला म्हणजे ॲट द एंड काय झालं की त्यांना ओके फिजिक्सचे क्वेश्चन सॉल्वच झाले नाही, त्यामुळे काही क्वेश्चन सॉल्व करून दिलते मी त्यांना. तुम्ही चेक करा, त्यामध्ये टू मच इझी क्वेश्चन, फॉर्म्युला बेस्ड क्वेश्चन असतात फक्त. मॉडर्न फिजिक्स चांगलं करा आपण, मॉडर्न फिजिक्स दिस आर व्हेरी इम्पॉर्टंट. बरेचसे क्वेश्चन सॉल्व होतात इझिली, कारण स्टुडंटला डिफिकल्टी त्याच क्वेश्चनमध्ये येते. बाकी क्लासिकल मेकॅनिक्स तुम्ही सॉल्व करता, माहिती ना, SHM, क्लासिकल, रोटेशनल, नंतर मुवमेंट ऑफ इनर्शियाचे क्वेश्चन, हे एकदम सोपे सोपे क्वेश्चन येतात. किंवा करंट इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन, मेकॅनिक्सचा पार्ट, ऑप्टिक्स काय येतं, ऑप्टिक्स एकदम सोपं आहे. हार्डली लहान लहान फॉर्म्युला लक्षात ठेवायचे तुम्हाला. हां, मेक अ फॉर्म्युला लिस्ट, तुम्ही एक फॉर्म्युला लिस्ट बनवा फिजिक्ससाठी, कारण तुम्हाला ती डिफिकल्टी इव्हन सीईटी पर्यंत पण राहते. तुम्ही सांगता की ॲट द एंड पण सॉल्व होत नाही क्वेश्चन. फिजिक्स टफ जाते आपल्याला. ओके, तर हा क्वेश्चन घ्या आपण प्लीज. तर पहा, ऐकलं सर्वांनी? तर हो, मी बोलतो त्यावेळेस. आपण सध्या बोर्डचं कम्प्लीट झालं का? मग ठीक आहे, मी सीईटी बद्दल सांगेन तुम्हाला. हा, पण सीईटीचे PYQs 2022चे तुम्ही तयारी ठेवा नंतरची, लेट नाईट 9:30 और 10:30 और 9:30 PM. ओके, नाही तर अदरवाईज मग तुम्ही सॉल्व करा. तर ॲल्युमिनियम गिव्ज ॲल्युमिनियम 3++3 इलेक्ट्रॉन, झिंक 2+2 इलेक्ट्रॉन, झिंक. देन याच्यात इलेक्ट्रॉन बॅलन्स होत नाही, माहिती ना, इथे 2 इलेक्ट्रॉन, इथे 3 इलेक्ट्रॉन आहे. तर काय करा, ह्या रिॲक्शनला 2 ने मल्टिप्लाय करा आणि ह्या रिॲक्शनला 3 ने मल्टिप्लाय करा. अंडरस्टूड? ह्या रिॲक्शनला 2 ने मल्टिप्लाय करा, याला 3 न. सो नंबर ऑफ इलेक्ट्रॉन शुड बी बॅलन्स. मग आता नंबर ऑफ इलेक्ट्रॉन बॅलन्स झाले पाहिजे. देन हाऊ टू बॅलन्स नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स? तर इथे करायचे टॉईस ॲल्युमिनियम, 2 गिव्ज अ टॉईस Al3+, आणि प्लस हाऊ मेनी? दॅट्स 6 इलेक्ट्रॉन्स. येस ऋषी, 9:30 और 10 PM, म्हणजे हा टाइम होऊ शकेल. दिस इज 10. हो, ॲज सून ओके, तुमची बोर्ड एक्झाम कम्प्लीट झाल्यानंतर, ॲज सून ॲज युअर बोर्ड एक्झामिनेशन कम्प्लिटेड, आय थिंक 1 मार्चला केमिस्ट्री पेपर आहे. हा जो बोर्डचा पेपर आहे ना, दीज आर फॉर 1 मार्च. नेक्स्ट बायोलॉजी, मॅथमॅटिक्सचे पेपर्स तुमचे राहतील ॲट द एंडला, ज्यांचे काहींचे और असेल जॉग्रफी, नंतर बायफोकल. आय थिंक नियरली दॅट्स 6 to 7, हार्डली 6 to 7, कारण मॅथचा एक पेपर असतो ना तुमचा, PCMचा मॅथचा असतो, 6-7ला मॅथ असेल आय थिंक. ठीक आहे, त्यानंतर तर ओके सांगेन मी तुम्हाला, त्याच्या अजून सेशन होते ना आपलं, त्यावेळेस मी तुम्हाला इन्फॉर्म करेन. ठीक आहे, तर 3 असे ना, इथे काय असणार आहे, थाईस Zn2+, आणि प्लस हाऊ मेनी इलेक्ट्रॉन? 6 इलेक्ट्रॉन, 2 गिव्ज द थाईस Zn. नंतर 6 इलेक्ट्रॉन गेट कॅन्सल. ओके, बरोबर आहे. हा, ऍक्च्युली एक लक्ष द्या ना, E0 सेलसाठी ती गरजच नाही ना आपल्याला. हो, तू जे सांगतोय ना ऋषी, ते ऍक्च्युली E0 सेल E0 ना, तर ते नस्ट इक्वेशन बद्दल ना, नस्ट इक्वेशन वापरायची गरजच नाही इथे. देर इज नो नीड टू अप्लाय द नस्ट इक्वेशन. there is no need to apply the nest equation, because straightforward question ना, E0 सेल. तर E0 सेल साठी नस्ट इक्वेशन नाही वापरत आपण, ई सेल साठी वापरतोय. एक लक्ष द्या, ई सेल इज इक्वल टू E0 सेल minus 0.0592 divided by n into log to the base 10 of the oxidized state divided by reduced state. बरोबर का? तर दिस इज द नस्ट इक्वेशन. पण ऍक्च्युली नस्ट इक्वेशनला ई सेल नाही विचार ना, आपल्याला E0 सेल विचारलं. E0 सेल म्हणजे स्टँडर्ड सेल पोटेन्शियल.
तर फॉर दॅट स्टँडर्ड सेल पोटेन्शियल स्ट्रेट यूज द फॉर्म्युला E naught cathode minus E naught anode. We'll get the answer. हां, त्याबद्दल सांगताय का? नो नो, तसं नाही. ॲक्च्युली बॅलन्स ना, तर तुम्हाला सेल रिॲक्शन लिहिताना शुड बी बॅलन्स. सेल रिॲक्शन शुड बी बॅलन्स. सो आय एम रायटिंग द इन बॅलन्स, ओके, बॅलन्स मॅनर. सेल रिॲक्शन बॅलन्समध्येच लिहायचं, कारण पहा आता ही जी नोट करणार ना याच्या खाली ती रेडॉक्स रिॲक्शन असेल. दिस इज अ रेडॉक्स रिॲक्शन. ओके, अंडरस्टूड इवन. म्हणजे पहा इथे नोट करून देतो मी तुम्हाला. ॲल्युमिनियम अँड झिंक. Aluminium gives aluminium 3 plus 6 electron, म्हणजे these are the toys. आणि then Zn2 plus, these are the thighs, plus 6 electron, 2 gives the thighs Zn zinc. So 6 electron get cancelled. And redox reaction, this is redox, this is oxidation at anode, oxidation, and this is reduction at cathode. So this is the twice Al plus thrice Zn2 plus gives twice Al3 plus thrice zinc. नाही, त्याच्यातून नाही, 21 मधून नाहीत पेपर सेट होत ते. नो, पेपर सेटर त्यातून पेपर नाही सेट करत. झालंय सर्वांचं. नवनीत मधून हां ठाकरे नाही आहेत त्यामधून पेपर सेटिंग त्यामधून नवनीत मधून नाही सेट होत. ठीक आहे, हा एक क्वेश्चन घ्या आपण. कॅल्क्युलेट द EMF ऑफ द सेल ऑफ द फॉलोइंग. स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल गिव्हन आहे झिंक आणि 0.5 0.1 यासाठी नस्ट इक्वेशन वापरायचं आहे. EMF ऑफ द सेल ना, म्हणजे ई सेल विचारलंय, ई सेल. तर यस, हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा नस्ट इक्वेशननी, अकॉर्डिंग टू नस्ट इक्वेशन. आता ऋषी समजलं, इथे नस्ट इक्वेशन वापरायचंय. म्हणजे ई नॉट सेल, ई सेल इज इक्वल टू ई नॉट सेल मायनस 0.0592 डिवायडेड बाय n into log to the base 10 of the oxidized state. Who is the oxidized state? Zn2 plus. This is concentration of Zn2 plus and divided by the concentration of the copper 2 plus. नाही, ऍक्च्युली लक्ष द्या ठाकरे, आपण काय करा, 2021 चे क्वेश्चन सॉल्व्ह करा ना, बोर्डचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. These are very important and useful also. 2021, okay, September 2021, March 2022 and July 2022. तर हे 3 पेपर सॉल्व्ह करा आणि जो डिलेटेड पार्ट आहे त्याचे इम्पॉर्टंट क्वेश्चन आय थिंक मी दिले त्यामध्ये, मागच्या सिरीज मध्ये चेक करा, तेवढे सॉल्व्ह करा. मोर दॅन सफिशियंट फॉर इलेक्ट्रोकेमिस्ट्री. ओके, देन आता यापासून तुम्ही सुरुवातीला ई नॉट सेल कॅल्क्युलेट करा. तर ई नॉट सेल, हाऊ टू कॅल्क्युलेट ई नॉट सेल. दिस इज ई नॉट कॅथोड, दिस इज एनोड. झिंक हा एनोड आहे आणि कॉपर हा कॅथोड आहे. कॉपर इज कॅथोड. मग ई नॉट कॅथोड कोण? कॉपर मायनस ई नॉट झिंक एनोड. व्हॅल्यू गिव्हन आहे. हाऊ मच व्हॅल्यू? दॅट्स फॉर कॉपर 0.334 minus 0.74. Value become, I think, minus plus 1.1 volt. So value इथे सबस्टिट्यूट करा, is equal to
E cell is equal to 1.1 minus 0.0592, this whole divided by 2 electrons into log to the base 10 of the concentration Zn2 plus 0.1 divided by how much? 0.5. ही व्हॅल्यू 1/5 आहे. 1/5 म्हणजे किती येते? 0.2 ना, बरोबर. 1/5 म्हणजे किती? व्हॅल्यू 0.2 ना. टोटल व्हॅल्यू किती? 0.2. 0.2 म्हणजे किती? 2 into 10 raised to minus 1. गेट इट. हे सॉल्व करू शकता. 2 into 10 raised to minus 1. अंडरस्टूड. ठीक है. आई थिंक एक मिनट, फाइल ओपन है कहीं देखा. यस. तो ई सेल इज इक्वल टू ई नॉट सेल माइनस 0.0592 divided by n into log to the base 10 of the concentration of Zn2 plus and concentration of Cu2 plus. How much value become E naught cell? 1.1 minus 0.0592 divided by 2 into log to the base 10 of the Zn2 plus 0.1 divided by 0.5 is equal to 1.1 minus ही व्हॅल्यू काय करा, तर ठीक आहे अशी जरी ठेवली तरी चालेल, 2 ने ठेवा. दॅट्स 0.0592 divided by 2 into then this is the log 10 to the base 10. आता ही व्हॅल्यू किती येते सांगा मला. तर ही व्हॅल्यू 1/5 आहे. 1/5 म्हणजेच किती? पूर्ण व्हॅल्यू 0.2. 0.2 म्हणजेच किती असेल? 2 into 10 raised to minus 1. मग देअरफॉर हे पूर्ण असं करा, एकत्र घ्या. log to the base 10 of the 2 into 10 raised to minus 1. ओके, माहिती ना हे कसं सॉल्व करतं. log 1.1 minus 0.0592 divided by 2 into then आता हे दोन्ही टर्म स्प्लिट करा ह्या. मग log 2 आणि दिस इज अ मायनस ना, म्हणजे काय असणार आहे? log to the base 10 of the 2 प्लस आणि देन log to the base 10 of the 10 raised to minus 1. 10 raised to minus 1. This is 10 raised to minus 1. So value become is equal to 1.1 minus 0.0592 this whole divided by 2 into log 2 ची व्हॅल्यू. आता log 2 व्हॅल्यू माहिती आहे तुम्हाला 0.3010 प्लस आणि हा 10 raised to minus 1 म्हणजे minus 1 into log 10 to the base 10 व्हॅल्यू किती ते 1. log 10 to the base 10 व्हॅल्यू 1. 1 into minus 1 minus 1 म्हणजे 0.3010 प्लस मायनस 1 म्हणजे मायनस होणार ना व्हॅल्यू. गेट इट. आणि मायनस मायनस प्लस होणार. मग सो इज इक्वल टू 1.1 minus 0.0592 divided by 2 then into how much value become? 0.3010 and then this is minus 1 ही व्हॅल्यू मायनस येणार आहे. मग इज इक्वल टू ॲक्च्युली ही व्हॅल्यू ई सेल बरोबर आहे. दिस इज ई सेल इज इक्वल टू 1.1 मायनस तुम्ही डिव्हिजन केलं. ओके गुड. मग 0.0592 डिवायडेड बाय 2 इंटू, तर ही व्हॅल्यू मायनस असेल. दिस इज अ मायनस. हाऊ मच मायनस व्हॅल्यू? 0.3010 अँड दिस इज द 1 मायनस. ॲक्च्युली ही 1 मधून सबस्ट्रॅक्ट करा. बेस्ट होईल. 0.99 नंतर 4 अँड देन 0.4990. मी करेक्ट सॉल्व केलं हे? चेक करा बरं एकदा. नाही, काहीतरी रॉंग झालं आहे ते. एक मिनिट 73 आला. हां, मायनस 0.73. हां बरोबर. येस रॉंग झालं ते. किती असेल? मायनस 0. ठीक आहे 70. हां मग ॲप्रॉक्सिमेशन ना 0. ठीक आहे मी 0.70. ठीक आहे. मायनस मायनस बिकम प्लस. 1.1 मायनस मग हे प्लस होतील. प्लस 0.0592 डिवायडेड बाय 2 आणि इंटू 0.70
मग हे 2 आहे ना, हे 2 ने याला डिवाइड करून टाका. 0. किती 3 35. मग इज इक्वल टू 1.1 प्लस 0.0592 आणि काय करा इंटू 0.35. आता ह्या दोघांचं फक्त मल्टिप्लिकेशन घ्या आणि 1.1 प्लस यांचं मल्टिप्लाय करताना पॉईंट शिफ्ट करा. फक्त पॉईंट शिफ्ट करायचं पहा कसं 5.92 इंटू ही व्हॅल्यू काय करा 3.5 ठेवा किंवा 0.3 ठेवलं तरी चालेल पॉईंट शिफ्टमध्ये. ठीक आहे. आणि देन यांचं मल्टिप्लिकेशन करू शकतो आपण. ही व्हॅल्यू किती 0.35 किंवा 3.5 ठेवा आणि इंटू हाऊ मच व्हॅल्यू 1 2 आणि देन 3 इंटू 10⁻³ ठेवा आणि प्लस पण ठीक आहे. प्लस करताना तुम्हाला पुन्हा ती कन्वर्ट करायला लागणार आहे. तर बेस्ट वे काय करा इथेच मल्टिप्लाय करा. लॉगने करू शकता या स्टेपला आणि यस विल गेट द आन्सर. तर दिस इज युअर व्होल्टेज. तर हे ॲडिशनल काहीतरी ॲड होणार ना 1.2 मध्ये काहीतरी ॲड होणार आहे. लक्षात ठेवा 1.2 मध्ये. तर दिस इज द ई सेल. ई सेल अकॉर्डिंग टू नस्ट इक्वेशन. तर हे जे मी वापरले ना हे नस्ट इक्वेशन आहे. तर हे असं तुम्ही सॉल्व करू शकता. ठीक आहे. तर दिस इज द EMF अकॉर्डिंग टू ई नॉट सेल. देन त्याच्यानंतर अजून अरेंज द फॉलोइंग रिड्युसिंग एजंट इन द ऑर्डर ऑफ इंक्रीजिंग स्ट्रेंथ अंडर द स्टँडर्ड स्टेट कंडिशन. इंक्रीजिंग स्ट्रेंथ रिड्युसिंग एजंट. तर रिड्युसिंग एजंटची इंक्रीजिंग स्ट्रेंथ पाहिजे. रिड्युसिंग एजंट इंक्रीजिंग स्ट्रेंथ. हाऊ टू डिसाइड द इंक्रीजिंग स्ट्रेंथ ऑफ रिड्युसिंग एजंट. तर ॲट द एंड तुम्हाला इलेक्ट्रोकेमिकल सिरीज आहे माहिती आहे ना इलेक्ट्रोकेमिकल सिरीज. हां तर इलेक्ट्रोकेमिकल सिरीजमध्ये चेक करू शकता आपण. एक मिनिट वेर इट इज रिटन ॲज इलेक्ट्रोकेमिकल सिरीज. येस दिस इज द इलेक्ट्रोकेमिकल सिरीज. तर इंक्रीजिंग स्ट्रेंथ oxidizing agent, increasing strength of oxidizing agent as a positive potential and reducing काय असेल निगेटिव्ह साठी हायर. मग आता यांच्यापैकी सर्वात पॉझिटिव्ह म्हणजे दीज आर द हायेस्ट व्हॅल्यू कोणी सांगा मला 1.36 फॉर Cl. त्यानंतर 0.34 कॉपर. नंतर -0.26 निकेल आणि -1.66 व्होल्ट फॉर Al. तर दिस इज द इंक्रीजिंग स्ट्रेंथ. तर ही इंक्रीजिंग स्ट्रेंथ आहे मी जी नोट केली ती पहा. हां बरोबर ए असं लेट केलं का ADBC. ठीक आहे म्हणजे ABCD. ऋषी काय केलं आपण ए ना. हां यस AD. यस ऋषी यू आर राईट. गुड यू सॉल्विंग द करेक्ट क्वेश्चन. छान. हां अप्रॉक्सिमेशन आन्सर हा येते. हां दॅट्स 0.3 log 2 मध्ये ना. येस यू आर राईट. बरोबर सॉल्व केलं आपण. लेबल केलं ना त्याला ABCD. गुड. आणि मी सॉल्व केलंय बघ हे असं पण सॉल्व करू शकता आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे कॅल्क्युलेट द ई सेल अँड डेल्टा जी. तर ई सेल डेल्टा जी गिब्स एनर्जी कॅल्क्युलेट करू शकता तुम्ही. आणि इज द रिॲक्शन स्पॉन्टेनियस. हां महत्त्वाचं गोष्ट पहा मला सांग इज द रिॲक्शन स्पॉन्टेनियस. हा जो गिब्स एनर्जी पॅरामीटर आहे डेल्टा जी ची व्हॅल्यू हे स्पॉन्टेनियस कसं ठरवायचं. तर डेल्टा जी ची व्हॅल्यू का पॉझिटिव्ह आली पाहिजे का निगेटिव्ह व्हॅल्यू. इफ डेल्टा जी इज इक्वल टू निगेटिव्ह व्हॅल्यू then reaction is spontaneous. Understood. म्हणजे रिॲक्शन स्पॉन्टेनियस आहे की नाही हे कसं ठरवायचं. डेल्टा जी ची व्हॅल्यू निगेटिव्ह. आता ई सेल आहे ना तर हाऊ टू कॅल्क्युलेट द ई सेल आणि अँड द डेल्टा जी. ठीक आहे डेल्टा जी इज इक्वल टू -NF ई सेल
माहिती ना सर्वांना ई सेल. पण आता एक लक्षात ठेवा, तुम्हाला ई नॉट सेल गिवन आहे. मग आता हाऊ टू कॅल्क्युलेट द ई सेल? नस्ट इक्वेशन. इफ यू यूज द नस्ट इक्वेशन, कॅल्क्युलेट द ई सेल फर्स्ट. कारण कॉन्सन्ट्रेशन गिवन ना 0.04 आणि 0.06. आणि देन डेल्टा जी ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची. निगेटिव्ह आली तर रिॲक्शन स्पॉन्टेनियस. हो बरोबर ऋषी, यस यू आर राईट. जो जास्त निगेटिव्ह तो रिड्युसिंग एजंट चांगला. हां बरोबर ऋषी, करेक्ट सांगता आपण. गुड. ह्या क्वेश्चन बद्दल ना, क्वेश्चन नंबर 2 बद्दल बोलतोय आपण. गुड, करेक्ट आहे. आणि हा क्वेश्चन समजला का? क्वेश्चन नंबर 3 काय? क्वेश्चन नंबर 3 आहे कॅल्क्युलेट द ई सेल. तर ई सेल, हाऊ टू कॅल्क्युलेट द ई सेल? तर तुम्हाला ई सेल कॅल्क्युलेट करायला लागेल अकॉर्डिंग टू द नस्ट इक्वेशन. आणि देन डेल्टा जी पण कॅल्क्युलेट करायचे. डेल्टा जी, पण डेल्टा जी साठी काय पाहिजे? -NF ई सेल ॲट 28 डिग्री सेंटीग्रेड. देन तुम्हाला ई नॉट सेल गिवन आहे 2.23 व्होल्ट. गेट इट? नाही निगेटिव्ह कोणती? मग तेच सांगतो ना, इफ डेल्टा जी इज अ निगेटिव्ह व्हॅल्यू. हां, इफ डेल्टा जी निगेटिव्ह व्हॅल्यू देन रिॲक्शन इज स्पॉन्टेनियस. देन रिॲक्शन इज स्पॉन्टेनियस. ते सांगतो मी तुम्हाला. कारण ओके, गिब्स एनर्जी कशी पाहिजे? निगेटिव्ह. एंट्रोपी पॉझिटिव्ह पाहिजे ना स्पॉन्टेनियस साठी. हां यस, -NF बरोबर. आणि ती व्हॅल्यू इथे सबस्टिट्यूट करा. ऑलरेडी ती व्हॅल्यू निगेटिव्हच येणार आहे, कारण ई सेलची एक व्हॅल्यू ना 0.04 डिवायडेड बाय 0.06. अंडरस्टूड. आणि 3 काय असणार आहे? Mg2 ना. मग Mg2 ऑक्सिडाइज स्टेटमध्ये. Mg2 कोणत्या स्टेटमध्ये? ऑक्सिडाइज स्टेटमध्ये. आणि रिड्यूस स्टेटमध्ये कोण आहे? 3 आहे. त्यामुळे 0.06 डिवायडेड बाय 0.04. अंडरस्टूड इवन? ठीक आहे, हा एक देतो सॉल्व्ह करून पहा मी क्वेश्चन. एक लक्ष द्या. तर यासाठी काय वापरायचं तुम्हाला? नस्ट इक्वेशन. तर ई सेल इज इक्वल टू ई नॉट सेल -0.0592 divided by n into log to the base 10 of the oxidized state. Oxidize divided by reduce. Divided by reduce. Next equation है. E naught cell given है. How much E naught cell? 2.23. 2.23 minus 0.0592 divided by. आता नंबर ऑफ इलेक्ट्रॉन किती येतील पहा. तर 3 2+ आहे, Mg2+ आहे, 2च येणार. इथे 2च असेल. इंटू लॉग टू द बेस 10 ऑफ द ऑक्सिडाइज. आता ऑक्सिडाइज कोण आहे? तर Mg गिव्स Mg2+. हा ऑक्सिडाइज आहे. दिस इज Mg2+. आणि खाली कोण असणार आहे? Sn2+, Tin2+. बरोबर का? दिस इज Tin2+. मग 0.06 डिवायडेड बाय 0.04. ठीक आहे, खाली नोट करतो मी. 2.23 minus 0.0592 divided by 2 into log to the base 10 of the how much value? Mg2 plus 0.06 divided by 0.04. आता ही जी व्हॅल्यू आहे ना, तर ही पूर्ण व्हॅल्यू 6/4 आहे. ॲग्री का ऋषी? हे बरोबर लिहितोय का मी? 6/4 म्हणजे ही व्हॅल्यू 3/2 आहे. 3/2 म्हणजे ही व्हॅल्यू 1.5 आहे. म्हणून लॉग 1.5 घ्यायचा आहे फक्त आपल्याला. लॉग 1.5 बस. ऑल द स्टुडंट्स करेक्ट आहे का? हे चेक करा प्लीज. 0.06 डिवायडेड बाय 0.04 ना, म्हणजे किती असेल? 6/4. मग 6/4 म्हणजेच काय? 3/2. मग 3/2 म्हणजे 1.5. येस राईट, गुड. मग आता आपलं हे सॉल्व्ह करायचं आहे. मग 2.23 मायनस 0.0592. ठीक आहे, आपण याचं डिव्हिजन पण करू शकता. मग तुम्ही याला 2ने डिवाइड करा ना, बेस्ट वे. 2 याला डिवाइड करून टाका. म्हणजे किती? 0.0
इथे किती सांगा 2, परत 9, बरोबर, अजून काय इन 6, ठीक आहे, 0.0296 सिंगल नंबर इन ना, हां, इंटू, आता हे इंटू लॉग टू द बेस 10 ऑफ द 1.5. आता लॉग 1.5 घ्या आणि मल्टिप्लिकेशन स्टार्टिंग करतो आपण, बरोबर का? हो, लागतं. लॉग कॅल्क्युलेशन शो कर, त्यासाठी मार्क असतं ऋषी. जर का लॉग कॅल्क्युलेशन शो केलं नाही तर मार्क कट होतील आपले. आता लॉग 1.5 तुम्ही, ओके, तुम्हाला लॉग टेबल अलाउड आहे, पण लॉग टेबल नसेल तर काय करायचं हे मी सांगेन तुम्हाला. आय थिंक तुम्ही आता 2021 पाहिलं, त्यामुळे तुम्हाला माहिती, त्यात चेक करा. त्यामध्ये मी मुलांना विदाउट लॉग पण सॉल्व्ह करून दिलंय, अँड हाऊ टू फाइंड आउट द लॉग टेबल, लॉग कसे लक्षात ठेवायचे हे पण सांगितले त्यांना. ठीक आहे, आता हे तुम्ही मल्टिप्लिकेशन करू शकता. स्टार्टिंग मल्टिप्लिकेशन करा. मुलं काय करतात, सुरुवातीला सबस्ट्रॅक्शन करून टाकतात इथे, हे रॉंग आहे, लक्ष द्या. दॅट्स वाय आय एम रिटन इन अ ब्रॅकेट. मुलं मिस्टेक काय करतात, हे मायनस आहे, त्यांना वाटतं मायनस सोपं आहे, मग स्टार्टिंगला मायनस करून टाका, नंतर मल्टिप्लिकेशन करतात. पण स्टार्टिंग मल्टिप्लिकेशन देन सबस्ट्रॅक्शन, अंडरस्टूड? तर लॉग 1.5 व्हॅल्यू लॉग टेबल गिव्हन असेल, व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, मल्टिप्लाय करा बाय युझिंग अगेन लॉग टेबल. इथे फक्त एकदा लॉग पाहायचा, नंतर कॅल्क्युलेशन करायचं, अँड देन विल गेट द ई नॉट, दॅट्स ई सेल. तर तुम्हाला इथे ई सेल मिळेल. दिस इज ई सेल होल्टमध्ये, दिस इज युअर युनिट होल्ट. हां, आणि त्याच्यानंतर काय वापरायचं आता, तर डेल्टा जी इज इक्वल टू मायनस एन एफ ई सेल. तर ई सेलची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, मायनस एन, हाऊ मच एन व्हॅल्यू 2, एफ फॅरेडेज ना, 96500 कुलम्स, आणि इनटू ई सेल. तर ई सेलची व्हॅल्यू टाका, तुम्हाला आन्सर मिळून जाईल. कशामध्ये असेल हे, जूलमध्ये, जूल पर मोल पर केल्विन गिब्स एनर्जी. आणि ही व्हॅल्यू, ओके, मायनस इन, थांबा, लेट मी चेक. हां, यस, मायनस मायनस ना, हे 2.303 म्हणजे व्हॅल्यू प्लस येणार, ही व्हॅल्यू पॉझिटिव्ह येणार आहे. ई सेल व्हॅल्यू पॉझिटिव्ह, मग ई सेल पॉझिटिव्ह असेल तर ही व्हॅल्यू काय, पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, मग देअरफॉर डेल्टा जी इज इक्वल टू काय येणार आहे, निगेटिव्ह. मग डेल्टा जी व्हॅल्यू निगेटिव्ह असेल, निगेटिव्ह व्हॅल्यू, सेल रिॲक्शन इज स्पॉन्टेनियस, सेल रिॲक्शन्स इज स्पॉन्टेनियस. ओके, हां, कोणता नाही, तरी समजलं नाही का तुम्हाला? सर लॉग कसा फाइंड करता ते, नाही समजत? ओके, हां, ते नाही, ॲक्च्युली काय होणार तुम्हाला, ओके, मी एक्झाम्पल देऊन एक्सप्लेन करेन, ठीक आहे? हो, सांगेन मी तुम्हाला, चालेल, ठीक आहे. पण आत्ता सध्या बोर्डसाठी जरी तुम्हाला लॉग टेबल अलाउड आहे ना, मग लॉग बोर्डसाठी अलाउड आहे तर लॉग टेबल वापरा. आणि सीईटीसाठी मग मी सांगेन तुम्हाला, सीईटी नीट जेई मेनला हाऊ टू फाइंड आउट द लॉग, ठीक आहे? त्यावेळेस मी तुम्हाला एक्सप्लेन करेन. तर हा क्वेश्चन घ्या आपण, झाला हा क्वेश्चन एक सॉल्व. अँड राईट द सेट रिप्रेझेंटेशन, राईट सेट रिप्रेझेंटेशन अँड कॅल्क्युलेट द इक्विलिब्रियम कॉन्स्टंट फॉर द फॉलोइंग रेडॉक्स रिॲक्शन. आता सेट रिप्रेझेंट करायचे तुम्हाला, तर निकेल गिव्ज निकेल 2+, निकेल गिव्ज निकेल 2+, म्हणजे निकेल कोण आहे, लेफ्ट साईडला, निकेल ॲनोड आहे, मग निकेल, निकेल 2+, डबल व्हर्टिकल लाईन, आणि देन Ag1+ आणि Ag. झालं रिप्रेझेंटेशन, सोपं आहे. निकेल, निकेल 2+, Ag1+ Ag, आणि रिटर्न ॲज अ सॉलिड. इथे सॉलिड नोट करायचं. निकेल 2+ मध्ये काय नोट करायचं, ॲक्वॅस 1 मोलर, ॲक्वॅस 1 मोलर. Ag1+ मध्ये काय नोट करायचं, Ag सॉलिड, Ag1+ हाऊ मच, ॲक्वॅस 1 मोलर. ओके, ते नोट करायचं आपण. हां, बरोबर, येस ऋषी, log 2 to log 6 7 पर्यंत
ठीक आहे, मी सांगतो तुम्हाला लॉग 2 ची व्हॅल्यू. आय थिंक फाईल ओपन नाही माझ्याकडे त्याच्यात, पण त्यामध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन केलंय की लॉग 2 ची व्हॅल्यू 3. ठीक आहे, 1 मिनिट. लॉग 2 ची व्हॅल्यू असते ना, लॉग 2 ची व्हॅल्यू किती असते? 0.3010. मग लॉग 4 ची व्हॅल्यू किती असेल सांगा बरं मला. तर लॉग 4 ची व्हॅल्यू म्हणजे लॉग 2 ना, म्हणजे याचा अर्थ 2 इंटू लॉग 2. मग 2 इंटू लॉग 2 ची व्हॅल्यू किती? 0.3010. हाऊ मच व्हॅल्यू? 0.6020 लॉग 4 ची व्हॅल्यू. आणि देन आता तुम्हाला लॉग 2 ची व्हॅल्यू समजली, लॉग 4 समजलंय. अजून तुम्हाला जर का लॉग 8 ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची असेल, लॉग 8 व्हॅल्यू, तर दिस इज द लॉग 2 ना. 2 म्हणजे किती? 8 ना. मग देअरफॉर द 3 इंटू लॉग टू द बेस 10 ऑफ द 2. मग लॉग 2 ची व्हॅल्यू 3 इंटू लॉग 0.3010. हाऊ मच व्हॅल्यू बिकम? 0.9030. तर दिस इज फॉर युअर लॉग 8. हां बरोबर ऋषी, तो पण फॉर्म्युला करेक्ट आहे. म्हणजे कोणता? ई नॉट सेल ना, इक्विलिब्रियम कॉन्स्टंटचा. हां हां, इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. येस, आणि इथे तुम्हाला लॉगचे रूल वापरायचे, जस्ट लॉगचे रूल 2 4 8. लॉग 3 पण सॉल्व्ह करू शकता तुम्ही असं, सेम ॲज इट इज लॉग 3 लॉग 5 ऑल्सो. तर काही स्पेसिफिक लॉग तुम्हाला माहीत असावे. येस, यू आर राईट. मी तुम्हाला लॉगबद्दल सांगतो, आय थिंक तुम्ही याबद्दल विचारताय का, लॉग के बद्दल. ठीक आहे, तर दिस इज द रिप्रेझेंटेशन. हा, तर हे एक रिप्रेझेंटेशन आहे. आणि अजून काय विचारलंय तुम्हाला? इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. येस, त्यासाठी निकेल गिव्हन आहे. तर निकेल हा कोण आहे? निकेल गिव्ज निकेल 2+. म्हणजे निकेल हा ॲनोड आहे, निकेल इज ॲनोड. आणि सिल्वर हा कॅथोड आहे, सिल्वर इज कॅथोड. मग कॅथोड मायनस ॲनोड करा आपण. कॅथोड मायनस ॲनोड, ई नॉट सेल व्हॅल्यू कॅल्क्युलेट होऊ शकेल. आणि येस, यू आर राईट, ई नॉट सेल -0.06 n लॉग के. गुड. तुम्ही ई नॉट सेल पण व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली. पुढे रिप्रेझेंट द सेल कन्सिस्टिंग ऑफ Mg2+. हा एक क्वेश्चन पाहता, इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. रिप्रेझेंट द सेल Mg2+, Mg सिल्वर. आता तुम्ही हे डिसाइड करायचं, हु इज द ॲनोड, हु इज द कॅथोड. सो EMF ऑफ द सेल बिकम पॉझिटिव्ह. EMF सेल काय आलं पाहिजे? पॉझिटिव्ह. मग हाऊ? तर एक कंडिशन काय लक्षात ठेवायची पहा, ई नॉट सेल इज इक्वल टू पॉझिटिव्ह व्हॅल्यू, शुड बी पॉझिटिव्ह. मग आता पॉझिटिव्ह व्हॅल्यू कशी येणार सांगा? तर ई नॉट जर का तुम्ही मॅग्नेशियम घेतला, मॅग्नेशियम हा जर का तुम्ही ॲनोड म्हणून घेतला, दिस इज ॲनोड. आणि सिल्वर जर का कॅथोड घेतला, इफ यू टेक द कॅथोड, नाही, मॅग्नेशियम हा कॅथोड म्हणून घ्या आपण. कॅथोड मायनस ॲनोड ना, कॅथोड, सिल्वर इज अ कॅथोड आणि मॅग्नेशियम इज अ ॲनोड. मग ई नॉट मॅग्नेशियम मायनस ई नॉट सिल्वर इज इक्वल टू हाऊ मच व्हॅल्यू? मॅग्नेशियम. सिल्वर कॅथोड आणि मॅग्नेशियम ॲनोड. मग दिस इज कॅथोड मायनस ॲनोड ना, मग कॅथोड सिल्वर आहे. कॅथोड मायनस ॲनोड, हो बरोबर, असंच करा आपण. कॅथोड सिल्वर, ॲनोड मॅग्नेशियम. मग आता सिल्वरची व्हॅल्यू 0.799 मायनस 2.37. येस, मायनस मायनस बिकम प्लस, मायनस मायनस बिकम प्लस. therefore 0.799 प्लस 2.37 व्हॅल्यू बिकम पॉझिटिव्ह. बरोबर आहे, व्हॅल्यू प्लस येणार ना. आणि प्लस व्हॅल्यू आली तर येस, दिस इज द करेक्ट रिप्रेझेंटेशन. म्हणजे रिप्रेझेंट द सेल. मग सेल ॲनोड कोण असेल? तर ॲनोड इज अ मॅग्नेशियम आणि दॅट्स अ सिल्वर इज अ कॅथोड.
नाही ऋषी, तसं नाही. एक लक्षात ठेव, ऍक्च्युली हे प्रॉब्लेम मुलांना अवघड काय वाटतात माहिती, त्यांना असं वाटतं की ऑक्सिडेशन रिडक्शन दिलंय. नो, ऑलवेज रिमेंबर whatever may be the potential given in the electrochemistry, single electro potential should be treated as a reduction potential unless it is that's a represent. तर ज्यावेळेस ते रिप्रेझेंट केलं असेल ऑक्सिडेशन रिडक्शन तरच ते कन्सिडर करायचंय. अदरवाइज सिंगल सेल पोटेन्शियल ऑलवेज रिडक्शन पोटेन्शियल, ऑलवेज. ईएमएफ सिरीज ना, मला सांग ईएमएफ सिरीज काय सांगते, अकॉर्डिंग टू ईएमएफ सिरीज every electrode potential should be written according to their decreasing standard reduction potential. म्हणजे का स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल असेल तर why you are taking as a oxidation reduction different way, always remember as a reduction. जे पोटेन्शियल गिवन असतात ना तुम्हाला ते ऑलवेज रिडक्शन असतात, ऑलवेज. हा, आणि दोघांचे व्हॅल्यू निगेटिव्ह दिल्यात का, व्हॅल्यू कमी येईन ना, एक व्हॅल्यू कमी येईन. हो ऋषी, एक व्हॅल्यू कमी येऊ शकेल. ठीक आहे, आय थिंक थांबा, जागा आहे माझ्याकडे, मी सॉल्व्ह करून देतो. इथे एक सॉल्व्ह करतो. ठीक आहे, समजा ई नॉट झिंक ही व्हॅल्यू मायनस दिलेली, समजा -0.76 व्होल्ट, आणि ई नॉट कॉपर दिलेली आहे, कॉपर ही पण -0.24 व्होल्ट आहे, बरोबर. हां, हे असं सांगायचं ना आपल्याला. हां ठीक आहे, आता लक्ष दे इकडे. मग आता ई नॉट सेल इज इक्वल टू ई नॉट कॅथोड मायनस ई नॉट ॲनोड. हां, आता हे एक व्हॅल्यू गिवन आहे असं समज आपण. मग ते सांगतो आता कॅथोड, आता कॅथोड कोण चूज करणार, फक्त ही मायनस मायनस प्लस होणार ना, बरोबर. मग मी काय करणार, ई नॉट कॉपर घेणार इथे, ई नॉट कॉपर मायनस ई नॉट झिंक. आता बघ कॉपरची व्हॅल्यू किती असेल, -0.24 मायनस इथे किती होईल, -0.76 व्होल्ट. हे मायनस मायनस प्लस होतील, -0.24 आणि प्लस किती 0.766, म्हणजे ही व्हॅल्यू किती सांग मला, 0.76 मायनस 0.24 ना. व्हॅल्यू आली का पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह व्हॅल्यू आली ना. ऋषी क्लिअर आहे का आता, हा पॉइंट बघ, चेक कर एकदा. हा बरोबर, यस आता करेक्ट, यस यू आर ओके, राईट पॉइंटला आलेत आपण. हो, एक मी तेच सांगतोय, डिझाईन अ सेल इन सच वे दॅट ई सेल व्हॅल्यू शुड बी पॉझिटिव्ह, ई सेल व्हॅल्यू पॉझिटिव्ह आली पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही सेल डिझाईन करायचे, अंडरस्टूड. म्हणजे आता इथे कसं डिझाईन होणार आहे, कॅथोड कोण घेणार आहे तुम्ही, कॉपर, आणि ॲनोड कोण, झिंक. मग आता इकडे लेफ्ट साईडला मी कशी सेल डिझाईन करेन बघ, तर झिंक Zn2+, बरोबर, डबल व्हर्टिकल लाईन Mg2+ आणि Mg सिंगल व्हर्टिकल लाईन. तर दिस इज माय सेल रिप्रेझेंटेशन, दिस इज सेल. म्हणजे हा कोण असेल, ॲनोड, झिंक हा ॲनोड असेल, आणि ओके मॅग्नेशियम हा कोण काम करेन, कॅथोड. ओके, आता ह्या व्हॅल्यू आयडियल व्हॅल्यू दिल्यात मी, म्हणजे असं ह्या दॅट्स ओके, दिस इज नॉट अ एक्झॅक्ट व्हॅल्यू. हां, दिस इज आयडियल व्हॅल्यूज, फक्त दोन्ही निगेटिव्ह ना. आपला डाऊट तोच होता ना, निगेटिव्ह असेल तर काय करायचं. तुम्ही चॉईस जर का उलटी करून पाहिली, एक लक्ष द्या, तुम्ही ॲनोड टू कॅथोड, कॅथोड टू ॲनोड करून पहा, व्हॅल्यू निगेटिव्ह येणार, आणि निगेटिव्ह व्हॅल्यू आली तर सेल रिॲक्शन कामच करणार नाही. नो, ओके, नो दॅट्स EMF इज जनरेटेड, नो सेल पोटेन्शियल जनरेटेड. गुड, ठीक आहे. तर आता पुढचा एक क्वेश्चन घ्या आपण. द स्टँडर्ड EMF, हा पहा मार्च 2020चा क्वेश्चन आहे, 1 मार्क्ससाठी. आय थिंक हा सोपा क्वेश्चन आहे. तर इफ द स्टँडर्ड सेल पोटेन्शियल सिल्वर गिवन आहे 0.8, व्हॉट इज द स्टँडर्ड सेल पोटेन्शियल कॉपर, ई नॉट कॉपर विचारलंय.
म्हणजे इथे ई नॉट सिल्वर गिव्हन आहे, नंतर ई नॉट कॉपर विचारलंय क्वेश्चन, आणि स्टँडर्ड EMF गिव्हन आहे, म्हणजे ई सेल गिव्हन आहे, ई नॉट सेल गिव्हन आहे 0.463 व्होल्ट. बरोबर, मग तुम्ही सॉल्व्ह करू शकता. यस समीर, सॉल्व करा हा क्वेश्चन. हा सोपा क्वेश्चन आहे पहा, ई नॉट सेलचा मी सॉल्व्ह करून दिलाय तुम्हाला आता. अंडरस्टूड इवन. तर हे क्वेश्चन्स आहे पहा, तर हे सर्व सोपे क्वेश्चन्स आहे. इलेक्ट्रोकेमिस्ट्री इज अ टू मच इझी चॅप्टर. हा, तर इझी चॅप्टर आहे, आपण डायग्राम करा चांगला. तर मी आपल्याला सांगितलं की डायग्रामचे क्वेश्चन्स आहे. हा एक क्वेश्चन घ्या बरं आपण, मल्टिपल चॉईस क्वेश्चन 1 मार्क्ससाठी. इन कन्स्ट्रक्शन ऑफ द स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड प्लॅटिनम ॲक्ट्स ॲज. प्लॅटिनम हा इनर्ट इलेक्ट्रोड आहे. दीज आर फॉर इनर्ट इलेक्ट्रोड. एक मिनिट, एक फाईल आहे माझ्याकडे, थांबा एक मिनिट, कुठे याच्यामध्ये हां टेक्स्टबुकचे तुम्ही काय करा, हे सॉल्व प्रॉब्लेम्स हे पण करा आपण. हा प्लीज. तर लक्ष द्या पहा, हे सॉल्व प्रॉब्लेम्स आहे, ते बोर्डसाठी इम्पॉर्टंट आहे. व्हॉट इज अ मोलर कंडक्टिव्हिटी. मोलर कंडक्टिव्हिटी काय असेल, कॅपिटल लॅम्बडा क्वेश्चन मार्क 0.05 कॉन्सन्ट्रेशन. ओके, ऑफ 0.05. हां, द मोलर कॉन्डक्ट याच्यामध्ये मोलर कंडक्टिव्हिटी इज द, हां मोलर कंडक्टिव्हिटी व्हॅल्यू किती, 223 पर ओहम सेंटीमीटर स्क्वेअर पर मोल. कॉन्सन्ट्रेशन गिवन आहे, हाऊ मच, 0.05 मोलर. What is the conductivity? K is equal to question mark. How to solve the question? Molar conductivity is equal to 1000 K divided by C. Substitute the value. आता K is equal to formula modify करा. K is equal to काय, lambda C divided by 1000. मग lambda, how much lambda value, 223 into C value concentration 0.05 divided by 1000. हे 1000 आणि 0.05 ला डाऊन करून टाका. ओके, तर यस तुम्हाला आन्सर लगेच मिळून जाईल. तर दिस इज युअर आन्सर के. नेक्स्ट, कॅल्क्युलेट द मोलर कंडक्टिव्हिटी at 0 concentration if the molar conductivity of NaI, silver nitrate, NaNO3 are given. So yes, this is the equation. So according to this equation you are able to solve it. Na plus given है, NaI, silver nitrate, NaNO3. Calculate the molar conductivities at 0 concentration. Same question है. Calcium chloride ची given values है 256, सोडियम सल्फेट गिवन व्हॅल्यू 259. तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता, टॉईस सोडियम अँड देन सल्फेट. ओके, हे क्वेश्चन जनरली 1-2 मार्कला विचारतील. हा एक क्वेश्चन आहे पहा, द मोलर कंडक्टिव्हिटीज ऑफ 0.05 मोलर, कॉन्सन्ट्रेशन गिवन आहे, सी इज गिवन ॲट 25 डिग्री सेंटीग्रेड, म्हणजे मोलर कंडक्टिव्हिटीज गिवन आहे, लॅम्बडा नॉट व्हॅल्यू गिवन आहे. आणि कॅल्क्युलेट द डिग्री ऑफ डिसोसिएशन अल्फा. डिग्री ऑफ डिसोसिएशन म्हणजे काय, अल्फा. अँड डिसोसिएशन कॉन्स्टंट इफ द मोलर कंडक्टिव्हिटी ऑफ ॲसिटिक ॲसिड ॲट 0 कॉन्सन्ट्रेशन इज ऑल्सो गिवन. फॉर्म्युला वापरायचा आहे, अल्फा इज इक्वल टू लॅम्बडा सी डिवायडेड बाय लॅम्बडा नॉट and K is equal to alpha square into C divided by 1 minus alpha. A conductivity cell containing KCl. तर हे प्रॉब्लेम सॉल्व करा आपण. हा सर्व ही फाईल असेल, चेक करा बरं एकदा, प्लेलिस्ट मध्ये चेक करा, त्यात हे क्वेश्चन सॉल्व केलेले आहेत, ऑल क्वेश्चन्स. कॅल्क्युलेट द मोलर कंडक्टिव्हिटी 1000 K divided by C. हा एक प्रॉब्लेम, व्हॉट इज द मास ऑफ कॉपर मेटल प्रोड्यूस ॲट द कॅथोड ड्युरिंग पॅसेज ऑफ 5 एम्पियर.
स्टार्टिंगला मोल रेशो कॅल्क्युलेट करा. मोल रेशो म्हणजे काय, दिस इज कॉपर, कॉपर 1 मोल, आणि हे 2 मोल्स म्हणजे हे 2 मोल्स आहे, दिस इज 2 मोल्स. ओके. आणि करंट दिलेला आहे 5 अँपियर, 5 अँपियर करंट आहे, दिस इज आय, आय इज इक्वल टू 5 अँपियर. आणि 100 मिनिट्स टाइम दिलेला आहे, दिस इज द टी, टी इज इक्वल टू 100 मिनिट्स. तर 100 मिनिटचे सेकंड्स करा आपण, 100 इंटू 60 कशामध्ये होतील, सेकंड्स. हां, ह्या टाईप, मग तेच सांगतोय मी तुम्हाला, ह्या टाईपचे भरपूर प्रॉब्लेम आहे सीईटीला. पण हो, तू चेक केलंस नाही, आय थिंक त्यामध्ये मी फॅरेडेज लॉ वापरलेत, बरोबर का. फॅरेडेज लॉनीच तुम्ही सॉल्व्ह करू शकता, फॅरेडेजने इझी सॉल्व्ह होतात. पण हे तुमचे अकॉर्डिंग टू बोर्ड आहे, तर बोर्डसाठी तुम्हाला मोड रेशो घ्यायला लागेल. पण ज्यावेळेस याचे प्रॉब्लेम येतील सीईटीला, मी तुम्हाला एक शॉर्ट फॉर्म्युला देईन, तर तो एका स्टेपमध्ये सॉल्व्ह होता हे सर्व प्रॉब्लेम, इन सिंगल स्टेप. तर यासाठी तुम्हाला 1 स्टेप 2 स्टेप बरोबर ना, मोड रेशो, रिॲक्शन. तर यामध्ये सुरुवातीला मोड रेशो कॅल्क्युलेट करा. मोड रेशो किती आला आता, 1/2, बरोबर, म्हणजे हा मोड रेशो आहे, दिस इज 1/2. आणि मोलर मास कॉपर गिवन आहे, हाऊ मच मोलर मास कॉपर, 63.5, 63.5, दिस इज मोलर मास. नंतर डब्ल्यू तुम्हाला कॅल्क्युलेट करून दिला याच्यामध्ये, डब्ल्यू मास ऑफ कॉपर, करंट अँपियर टी टाइम्स सेकंड्स. हां, डब्ल्यू इज इक्वल टू ZIT, गुड. तर दिस इज द फॉर्म्युला. मोल मोल कॅन्सल करा, 9.87 इज द आन्सर. हे बोर्डसाठी सॉल्व्ह करायचं आहे. हां, क्रॉस मल्टिप्लाय करायचं आहे, लुशे, गुड. हाऊ लॉंग विल इट टेक टू प्रोड्यूस, हाऊ लॉंग म्हणजे टाइम विचारलाय, टी इज इक्वल टू क्वेश्चन मार्क, टी इज इक्वल टू क्वेश्चन मार्क, हाऊ लॉंग प्रोड्यूस, वेट दिलेला आहे डब्ल्यू. मेटल फ्रॉम इट्स सॉल्ट सोल्युशन, करंट, दिस इज करंट इन अँपियर, 3 अँपियर, 3 अँपियर इज अ करंट. नो कोविडमुळे नाही काय होणार. एक लक्ष द्या, करोनामुळे पेपर काय तुमचे पुढे मागे जाणार नाही, तुमचे पेपर होणारच, लक्षात ठेवा, तुमचे पेपर होणार, लक्षात ठेवा. पुढे बोर्ड्स पण होणार आणि सीईटी नीट ऑन टाइम पेपर असेल. सीईटी तुमचा मेच्या फर्स्ट वीकमध्ये स्टार्ट होणार आहे, जेई मेन पण होणार आहे. नीट एक्झाम फक्त थोडी 21ला जाऊ शकते, 14-21ला, 21 और 14 मे और 21 मे, त्याच्या पुढे जाणार नाही, लक्ष द्या. जूनमध्ये नीट एक्झाम जाणार नाही, त्याच्या अगोदरच होऊन जाणार. जूनमध्ये पाऊस पडतो, माहिती ना तुम्हाला. हो, नीट एक्झाम एक सिंगल एंट्रन्स एक्झामिनेशन आहे, किती ऑल ओव्हर द इंडियामध्ये 1 डे, आणि इव्हन त्याचे अब्रॉड पण सेंटर असतं नीट एक्झामचे. तर 1 डे एक्झाम असते, त्यामुळे पेपर पुढे जाणार नाही, पेपर मेच्या 14-21लाच होऊन जातील. तेव्हा अभ्यासाला लागा नीटचे स्टुडंट्स. जेई मेन तर 2 अटेम्प्ट मिळतात तुम्हाला, आत्ता एक आणि नंतर एप्रिल. ठीक आहे, तर आत्ता अभ्यास करा, एप्रिल पण द्या, बेस्ट स्कोर मिळेल तुमचा. आणि सीईटीसाठी तर PCM PCB आणि बोर्ड जस्ट 75% क्रॉस करा आपण, बोर्ड सफिशियंट आहे. एक लक्ष द्या, बोर्डची स्ट्रॅटेजी काय पहा, 70 थेरी आहे आणि प्रॅक्टिकल 30, बरोबर. 30 पैकी प्रॅक्टिकलला तर तुम्हाला 25+ मिळतातच. हो, हे मार्क्स कॉलेजमध्ये असतात, माहिती ना, कॉलेजचे टीचर्स असतात तुमचे, प्रॅक्टिकलचे टीचर्स, कॉलेज टीचर्स, HOD असतील किंवा कॉलेज अथॉरिटी, प्रिन्सिपल्स, हे सर्व त्यामध्ये इन्व्हॉल्व असतं ॲक्च्युली. पण हे तुम्हाला कॉलेज देतात, 25+ देतात मार्क्स. ठीक आहे, मग ॲपरेटस कमी थोडा, जर्नल व्यवस्थित नोट करा. ठीक आहे, असाइनमेंट, टेस्ट सिरीज, पेपर चांगले द्या. ठीक आहे, थोडं पंक्च्युअर राहा, पण सिन्सिअर राहा. तर हे 25 मिळतात तुम्हाला. आणि इकडे आता हे बोर्डचे 70 आहे, तर 70 पैकी तुम्ही जस्ट याच्यामध्ये, ओके, आउट ऑफ दिस 70, तर तुम्ही 60 तरी तुम्हाला इझी मिळतात, 60+. मग सांगा हा स्कोर किती होतोय, पहा ना, हा 85+ स्कोर होतोय. आणि हे जे 60 मार्क्स आहे ना,
त्या 60 मार्क्समध्ये पण सांगतो की पहिला क्वेश्चन असतो 10 MCQs असतं माहिती ना, 10 MCQs आणि 8 हे तर इझी मिळतात. डायग्रॅमचे क्वेश्चन्स असतात, डिफरन्स असतो, डायग्रॅम, डिफरन्स, स्ट्रक्चर, IUPAC नेम्स, नेम रिॲक्शन्स, लॉज, ॲप्लिकेशन, युजेस, असे लहान लहान बिट्सचे क्वेश्चन, न्यूमेरिकल. ओके, तर हे क्वेश्चन्स त्यामध्ये इन्क्लूड असतात. त्यामुळे हे 60+ ते इझी मिळतात. नाही, ॲक्च्युली ऑगस्टला का झाली, बिकॉज ऑफ कोविडमुळे ना, करोनामुळे एक्झाम लेट होत गेल्या माहिती ना. वेव्ह स्टार्ट होत्या, करोनाची पहिली वेव्ह, दुसरी, तिसरी, चौथी असं चाललं होतं. नंतर मग ॲज मुलांमध्ये इन्फेक्शन स्टार्ट झालं होतं ना, माहिती ना तुम्हाला. मग करोनाची जी शेवटची लाट होती ती मुलांमध्ये आलती. मग त्यामुळे वॅक्सिनेशन झालं मुलांचं बोर्डचं. तर बोर्डच्या पेपरच्या अजून मुलांचं वॅक्सिनेशन झालं गेल्या वर्षी, माहिती आहे तुम्हाला. त्यामुळे ती प्रोसेस डिले झाली, कारण त्यांचे 2 वॅक्सिनेशन डोस होईपर्यंत दॅट्स ऑगस्ट झाले. ठीक आहे, पण यावर्षी तसं काही होणार नाही. यावर्षी थोडं तुम्हाला वॅक्सिन द्यायचं आहे. नो, तुमचे झालेच वॅक्सिन्स. हो बरोबर, जूनमध्ये. ठीक आहे, तर हा क्वेश्चन सॉल्व्ह करा आपण. तर दिज आर द मोल रेशो. तर मोल रेशो कॅल्क्युलेट करायचा हा. तर 1 मोल, दिस इज अ सिल्वर, अँड 1 मोल इलेक्ट्रॉन, दिस इज 1 मोल इलेक्ट्रॉन. हा एक क्वेश्चन सॉल्व्ह करा आपण. तर हा एक पहा, हा जो क्वेश्चन ना ॲक्च्युली हा विचारला गेला, हा मार्चचा क्वेश्चन आहे. दिस इज मार्च 2022. हा मार्च एक्झामला विचारला क्वेश्चन ॲज इट इज. तुम्ही चेक करा, मार्चच्या सिरीजमध्ये हा क्वेश्चन आहे, बोर्ड एक्झामचा, मार्च 2022चा क्वेश्चन आहे. आणि हा सॉल्व प्रॉब्लेम मधला क्वेश्चन आहे. दिस आर सॉल्व. एक लक्ष द्या, बोर्डचे क्वेश्चन मोस्टली सॉल्व मधूनच येतात हा मोस्ट. त्यामुळे तुम्हाला जर का न्यूमेरिकल जास्त त्रास घ्यायचा नाही आणि हे सॉल्व करायचे, त्याचे सॉल्व न्यूमेरिकल आहे ते करून जा आपण. ठीक आहे, त्यातले 1-2 तर न्यूमेरिकल येतील तुम्हाला. 6 चॅप्टर आहे ना, 6 चॅप्टरमध्ये ॲक्च्युली 1 मिनिट तर याच्यामध्ये हां, इथे पहा, इथे टोटल 38 मार्क्स आहे माहिती ना तुम्हाला. हां, तर हा फिजिकलचा पार्ट आहे, टोटल 38 मार्क्स. आणि 38 मार्क्सपैकी तुम्हाला म्हणजे टोटल पेपर 98 38 मार्क आणि 70 दॅट्स 26 मार्क. तर इथे 20 मार्क्सचे न्यूमेरिकल असेल, 20 मार्क्स न्यूमेरिकल. हे 20 मार्क्सचे म्हणजे ऑप्शनमध्ये एक जाईन, एक ऑप्शनमध्ये न्यूमेरिकल जाईन, एक मार्कच्या मध्ये 2 मार्कचे आणि 3 मार्कचे न्यूमेरिकल. जनरली थर्मोडायनॅमिक्सचे न्यूमेरिकल 3 मार्कचे येतात, कायनेटिक आणि थर्मोडायनॅमिक्स. ओके, आणि सॉलिड स्टेटचा डेन्सिटीचा विचारला तर, नाहीतर अदर सर्व न्यूमेरिकल 2 मार्क्स जातात तुम्हाला. pH ऑफ सोल्युशन 2 मार्क न्यूमेरिकल. ओके, फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स 2 मार्क. त्याच्यानंतर इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचे 2 मार्क्सचा न्यूमेरिकल. नस्ट इक्वेशनचा विचारला तर तो 3 मार्कला जातो. 4 मार्क्सचा न्यूमेरिकल नसतो, लक्ष द्या. 4 मार्कला 1 मार्कचा क्वेश्चन असतो, तो थेरॉटिकल असेल, तो डेफिनेशन बेस्ड क्वेश्चन असेल. तर हे 20 न्यूमेरिकल सॉल्व्ह करायचे आणि 18 मार्क्सच्या डेफिनेशन, डायग्रॅम, लॉज हे सॉल्व्ह करायचे तुम्हाला. तर हा फिजिकलचा पार्ट आहे. फिजिकलमध्ये आउट ऑफ द होल पेपर आउट ऑफ असेल, कारण बाकीचा पार्ट एकदम मायनॉरमध्ये. इव्हन तुम्ही अभ्यास पण केलायचा, इनऑर्गॅनिक, ऑर्गॅनिकचं झालं असेल तुमचं चांगलं. ओके, इनऑर्गॅनिकचं फक्त क्वेश्चन सॉल्व्ह करा, ओनली क्वेश्चन्स. ठीक आहे, आणि अप्लाइड बायोमॉलिक्युल्स, पॉलिमर, ग्रीन नॅनो तर टू मच इझी चॅप्टर आहे. ग्रीन नॅनो. ओके, ठीक आहे, तर दिज आर द क्वेश्चन्स. हे सर्व क्वेश्चन्स आहे. ठीक आहे, आपण काही क्वेश्चन्स पाहिजे पण मी नोट करून दिले तुम्हाला, तर हे करू शकता आपण. तर हे नस्ट इक्वेशन्स वेअर इन नॉट सेल व्हॅल्यू ऑलवेज 0.0 व्होल्ट. ठीक आहे, तर हे क्वेश्चन्स तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, तर ओके, आजचं सेशन आपण थांबवू इथे. सॉरी.
नेक्स्ट सेशनला आपण दुसरा चॅप्टर घेऊ, ठीक आहे. कायनेटिक्स असेल किंवा ऑर्गॅनिक मधलं किंवा ओके दॅट्स बायोमॉलिक्युल्स पॉलिमर, ठीक आहे. तर हे घेता येऊ शकतात. मनीष, इनऑर्गॅनिकचे क्वेश्चन, हो इनऑर्गॅनिकचे क्वेश्चन देतो मी आपल्या नेक्स्ट सिरीजमध्ये. पण तुम्हाला क्वेश्चन पाहिजे असेल तर प्लेलिस्ट चेक करा ना एकदा. प्लेलिस्टमध्ये गिव्हन आहे सर्व. लास्ट 1-2 आठवडे चेक करा, मागचे 2-3 आठवडे ना, त्याच्यामध्ये क्वेश्चन दिलेले आहे. कोणते? पी ब्लॉक का ऋषी? पी ब्लॉक कोणते? ओके 16, 17, 18 का? चालेल. त्याच्या नोट्स मी सिनॉप्सिस नोट्स पाहिजे तुम्हाला, की जे मी तुम्हाला सीईटी थ्रू दाखवत असतो त्या तुम्ही जुने पाहिलेत त्यामुळे सांगताय. सोल्युशनचे ओके ठीक आहे चालेल. मी त्याची तुम्हाला PDF फाईल पाठवतो किंवा मग फाईलची साईज चेक करतो. ॲक्च्युली जर त्यामध्ये ओव्हर साईज असेल तर मग ती जाणार नाही तिथे. हो पण त्याचे IMP मी तुम्हाला सेंड करू शकतो. तर इम्पॉर्टंट क्वेश्चन सॉल्व्ह करा फक्त स्टार्टिंगला. सिक्स्टीन 17, 18 CETच्या मध्ये नोट्स आहेत त्या. हो बरोबर, चांगल्या नोट्स आहे. ओके गुड. हां 16, 17, 18 ना, चालेल ना, ठीक. पण एक लक्षात ठेव ऋषी, त्याच्या नोट्स आहेत त्याने CETचे क्वेश्चन इझी सॉल्व्ह होत आहे. पण तुम्हाला बोर्डसाठी पाहिजे असेल, ठीक आहे. आय थिंक तू ती आदोरची जुनी PDF पाहिलेली आहे, ठीक आहे. जुनी म्हणजे दॅट्स फॉर सिनॉप्सिस प्लस MCQज लेवलची, ठीक आहे चालेल. कारण त्यात आहेच क्वेश्चन्स, त्यात बोर्ड पण इन्क्लूड आहे, ठीक आहे. हां इनऑर्गॅनिक कोणते? इनऑर्गॅनिकचे ओके. आणि ओके तुम्ही हा एक सॉल्व्ह करा ना. आपण तुमच्याकडे हा एक आहे का की क्वेश्चन? हां हे तर टेक्स्टबुक सोल्युशन. हे क्वेश्चन बँक एक होती माहिती तुम्हाला. क्वेश्चन बँक एक सॉल्व्ह करा आपण. क्रॅश कोर्सची ओके. नाही ॲक्च्युली PDF तुम्हाला टेलिग्रामला मिळेल किंवा मग मी त्याचे स्क्रीनशॉट शेअर करेन, ठीक आहे. तर त्याचे फाईल्स पाठवतो मी तुम्हाला. जर का नाही सेंड झाली त्याचे IMP तरी पाठवतो, ठीक आहे. आणि हे क्वेश्चन्स आहे पहा, तर हे क्वेश्चन बँक आहे. ही ॲक्च्युली क्वेश्चन बँक एक सॉल्व्ह करा आपण, ठीक आहे. तर ही क्वेश्चन बँक ही ॲक्च्युली लास्ट इयरची क्वेश्चन बँक आहे, पण बोर्डची क्वेश्चन बँक आहे. बोर्ड मार्च 2022. तर हे MCQs तुम्ही सॉल्व्ह करू शकता. SI युनिट ऑफ द कंडक्टिव्हिटी गिव्हन आहे. तर हे MCQचे क्वेश्चन आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स. In case of weak electrolyte, the graph of the that's the molar conductivity versus the under root C. ओके हे क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर हे क्वेश्चन करा प्लीज आपण. आणि काही न्यूमेरिकल आहे त्यामध्ये. तर पहा हा एक न्यूमेरिकलचा क्वेश्चन. दीज आर द कंडक्टिव्हिटी, द मोलर कंडक्टिव्हिटी अँड कंडक्टिव्हिटी ऑफ सिल्वर नायट्रेट सोल्युशन. मोलर कंडक्टिव्हिटी गिव्हन आहे आणि कंडक्टिव्हिटी K गिव्हन आहे. टेम्परेचर 25 डिग्री सेंटीग्रेड आहे. व्हॉट इज द मोलर कॉन्सन्ट्रेशन? म्हणजे C इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. देन व्हॉट इज द फॉर्म्युला? The molar conductivity is equal to 1000 K divided by C. C is equal to how much? C is equal to 1000 K divided by molar conductivity. And so substitute the value. So this is the molar conductivity 121, K value 2.428, C value how much? Therefore molar conductivity is equal to 1000 K divided by C. C is equal to 1000 K divided by molar conductivity. Substitute the value, we'll get the answer 0.2 molar. ओके तर ह्या क्वेश्चनचा आन्सर काय असेल? 0.02 मोलर.
तर हे क्वेश्चन तुम्हाला 2-2 मार्कला येते ना, 2 मार्क्स क्वेश्चन किंवा MCQ. जर MCQज मध्ये आला तर 1 मार्कला, आणि जर का असं विचारलं तर 2 मार्क्सला असेल. दॅट्स अ क्वेश्चन थ्रू आला तर 2 मार्क्स न्यूमेरिकल, अदरवाइज इट इज इन थ्रू MCQज इट इज 1 मार्क. हां, PDF टेलिग्राम चॅनलला. हां, टेलिग्राम. ओके, किंवा इथे पण तुम्हाला मी याच्या लिंक खाली शेअर करतो, ठीक आहे. तर हा एक क्वेश्चन घ्या आपण, कोणता, स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियलचा. RHS मायनस LHS, कॅथोड मायनस ॲनोड. हा एक क्वेश्चन सॉल्व्ह केलाय पहा. त्यामध्ये काय असं, कॅल्क्युलेट द ई सेल फॉर अ गॅल्व्हॅनिक सेल. ई नॉट गिव्हन आहे. SI युनिट ऑफ रेझिस्टिव्हिटी. ऍक्च्युली हे 1 मार्कचे क्वेश्चन आहे, व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन, 1 मार्क. रेझिस्टिव्हिटी काय असं, ओहम मीटर. ओहम मीटर इज युनिट. सॉल्ट ब्रिजची डेफिनेशन. Actually, it is the saturated solution of inert electrolyte, 5% agar solution. This is actual definition. And salt bridge ची डायग्राम पण. तर डायग्राम तुम्ही ड्रॉ करू शकता. 2 मार्कला क्वेश्चन आला तर डायग्राम ड्रॉ करा, अदरवाइज 1 मार्कला ओनली डेफिनेशन. ओके, याच्यात काही डाऊट या सेशन मध्ये? नो. आणि नंतर हे दॅट्स अ प्रिव्हियस इयर बोर्ड क्वेश्चन, हे एक सॉल्व्ह करा आपण. ठीक आहे, काही डाऊट आजच्या सेशनमध्ये? नो. एकदम सोपा चॅप्टर हा, इलेक्ट्रोकेमिस्ट्री. याच्यावर डायग्राम असेल 2 मार्क्स, न्यूमेरिकल, MCQज आणि देन सेल रिॲक्शन्स. तर हा चॅप्टर 5 to 7 मार्क्ससाठी असेल. 7 मार्कला मॅक्झिमम वेटेज आहे. डायग्रामची प्रॅक्टिस करा, इम्पॉर्टंट डायग्राम प्रॅक्टिस, सेल रिॲक्शन, न्यूमेरिकल सो सिंपल फॉर्म्युलेशन. 2 मार्क्सचे न्यूमेरिकल, ओनली 2 मार्क्स न्यूमेरिकल. इफ नस्ट इक्वेशन जर का विचारलं तर 3 मार्क्ससाठी न्यूमेरिकल जाऊ शकेल तो. एक क्वेश्चन MCQज मध्ये असेल. ओके, थँक यू फॉर जॉईनिंग अस. देन ऑन द नेक्स्ट सेशन आपण इलेक्ट्रोकेमिस्ट्री नंतर कायनेटिक्स स्टार्ट करू, ठीक आहे. आणि काही त्याचे MCQज, न्यूमेरिकल, नंतर बोर्ड क्वेश्चन प्रिव्हियस इयर.